पॅक बंद पदार्थ म्हणजे विष हे लोक समजायला लागले, तर ते चूक आहे. तसं नाहीये. आपल्याकडे आता आपण तेल, तूप, पीठ सगळं पॅकेटमधनंच येतंय. तर त्या पॅकमधनं काय येतंय, व्हॉट आर यू बाईंग फ्रॉम दॅट, हे जरा बघा आधी. हिवाळ्यात आपल्याकडे वाटाणे येतात, आपण ताजे ताजे आणतो मार्केटमधनं, लगेच खातो, गोड लागतात, दे व्हेरी टेंडर अँड ऑल ऑफ दॅट. पण तेच वाटाणे जेव्हा आपण फ्रोझन विकत घेतो तेव्हा लोक आपल्याला म्हणतात, अरे फ्रोझन इज नॉट गुड, फ्रोझन इज अनहेल्दी. दिस इज अ बिट ऑफ अ मिसकन्सेप्शन. जेव्हा कुठलाही प्रोडक्ट अल्ट्रा प्रोसेस्ड होतो किंवा टर्शरी प्रोसेसिंग होतं त्याचं, की म्हणजे त्या अशा पद्धतीने त्याचं फूड डिझायनिंग केलं जातं की त्याला एका अशा ब्लिस पॉइंटला आणलं जातं की जिथून तुम्हाला तो अजून अजून खावासा वाटत राहतो. ते अडिक्टिव्ह बनवलं जातं. ब्रेडला बुरशी येऊ नये म्हणून त्याच्यात सोडियम बेन्झोएट घातलं जातं. सो इफ यू लुक ॲट ब्रेड नाव, आपण बाहेरनं जी ब्रेड आणतो ती रूम टेम्परेचरला जरी आपण 3 दिवस ठेवली तरी त्याच्यावर बुरशी लागत नाही. त्याचा रंग पांढरा शुभ्र असतो कारण त्याच्यात ब्लीच असतं. ऑल ऑफ दीज थिंग्स आर हिडन इन युअर इन्ग्रेडियंट लिस्ट. ऑर्गॅनिक भाजी आणि रेग्युलर बाजारात मिळणारी भाजी याचं जेव्हा खूप वेळा लॅब टेस्टिंग केलं गेलं, त्याच्या न्यूट्रिएंट टेस्टिंगचं, तर तेव्हा त्याच्यात बघितलं गेलं की काहीही त्याच्यात फरक नाही. बेसिक क्रायटेरिया काय लावला पाहिजे आपण कुठलंही पॅकेज फूड विकत घेताना? पॅकेट फिरवून मागे त्याच्या लेबल जे असतं ते वाचणं गरजेचं असतं, बिकॉज दॅट इज युअर मिथ बस्टर. हॅलो हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे द मुक्तमुख शो म्हणजेच चॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आज आपल्याकडे 2 तज्ज्ञ माणसं आलेली आहेत आणि आमच्या आवडीचा विषय तो म्हणजे सगळेच आवडीचे असतात, हा खास आवडीचा आहे आमच्या दोघांच्या, तो म्हणजे खाणं, पॅकेज फूड. आणि त्याच्याबद्दल आपण इंस्टाग्राममध्ये इतक्या रील्स बघतो की हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे वाईट आहे, ह्याच्यात हे आहे, त्याच्यात ते आहे. तर नक्की पॅकेज फूडमध्ये काय असणं एक्सपेक्टेड आहे, काय बघितलं पाहिजे, काय नाही बघितलं पाहिजे, किती असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींवरती खुलजा सिमसिम करायला आज आपल्याकडे 2 महत्त्वाचे गेस्ट आलेले आहेत. येस, आणि तुमच्या सगळ्यांची आवडती अमिता आज परत आलेली आहे. आताच आपण एक इटिंग डिसऑर्डर्सचा एपिसोड केला होता. जर पाहिला नसेल तर लगेच जाऊन बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अमिताचं चॅनल आहे, त्यालाही सबस्क्राईब करा. अमिता पुन्हा एकदा आलेली आहे आणि आज आपण पॅकेज्ड फूडबद्दल बोलतो आहोत. अमिताला तुम्ही ओळखता, क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट आहे आणि सोबतच आपल्यासोबत आहे सई कोराणे खांडेकर. त्या फूड कन्सल्टंट आहेत आणि लेखिका आहेत, ऑथर आहेत, आणि असे दोघे मिळून आपल्याला आज मदत करणार आहेत की पॅकेज फूड खायचं की नाही, खाताना काय काय गोष्टींची काळजी घ्यायची, काय काय बघायचं आणि काय काय गोष्टींपासून लांब राहायचं, हे आज सगळं आपण एक्सप्लोअर करणार आहोत या पॉडकास्टमध्ये. तर वेलकम. येस, थँक्यू. मला वाटतं सुरुवात तिथपासून करू शकलो आपण की पॅकेज्ड फूड आपण जे आता म्हणतो, एक तर पॅकेज्ड फूड कशाला म्हणायचं? सगळेच पॅकेज्ड फूड ज्या ज्या गोष्टी आपल्याला शेल्फवरती मिळतात त्या सगळ्याला पॅकेज फूड म्हणू शकतो का? आणि ते चांगलं असतं की वाईट असतं? म्हणजे इथपासून सुरुवात केली, कारण मेजर भीती तीच असते ना. आयदर लोकांना असं वाटतं की ते अजिबातच खायचं नाही, आणि मग काही लोक अशी आहेत की जे म्हणतात नाही अमेरिकेत तर ताजं फूड मिळतच नाही, मग तिथे पॅकेजच गोष्टी असतात आणि मग ते किती चांगलं आहे. तर चांगलं आहे, वाईट आहे? सो आय थिंक पॅकेज्ड फूड ची व्याख्या जर समजून घ्यायची असली तर त्याच्या आधी फूड प्रोसेसिंग म्हणजे नक्की काय इज समथिंग दॅट वी नीड टू अंडरस्टँड. तर कुठल्याही पदार्थाचं मूळ स्वरूप जेव्हा आपण बदलतो टू मेक इट फिट फॉर ह्युमन कन्झम्पशन, त्याला फूड प्रोसेसिंग म्हणतात. आता त्याचे विविध प्रकार असतात, म्हणजे स्टेजेस असतात. प्रायमरी फूड प्रोसेसिंग म्हणजे काय, तर तुम्ही गव्हाचं पीठ केलं तर तो एक प्रकारचं फूड प्रोसेसिंग झालं. दॅट इज प्रायमरी फूड प्रोसेसिंग. सेकंडरी फूड प्रोसेसिंग म्हणजे त्या पिठाच्या तुम्ही पोळ्या केल्या, दॅट इज सेकंडरी फूड प्रोसेसिंग. प्रॉब्लेम्स कुठे येतात? टर्शरी फूड प्रोसेसिंगमध्ये. व्हॉट इज टर्शरी फूड प्रोसेसिंग? इट इज वेन यू ॲड थिंग्स टू मेक अ प्रॉडक्ट शेल्फ स्टेबल. म्हणजे त्याच्यात तुम्ही मीठ जास्ती घालता, साखर जास्ती घालता, काही केसेसमध्ये तेल, फॅट कुठल्याही प्रकारचं, आणि प्रेझर्वेटिव्स घालता टू मेक द प्रॉडक्ट शेल्फ स्टेबल. दॅट इज slightly problematic. Having said that, food processing, सरसकट you can't say की it's a bad thing. Okay? म्हणजे उदाहरणार्थ
हिवाळ्यात आपल्याकडे वाटाणे येतात, आपण ताजे ताजे आणतो मार्केटमधनं, लगेच खातो, गोड लागतात, दे व्हेरी टेंडर अँड ऑल ऑफ दॅट. पण तेच वाटाणे जेव्हा आपण फ्रोझन विकत घेतो तेव्हा लोक आपल्याला म्हणतात, अरे फ्रोझन इज नॉट गुड, फ्रोझन इज अनहेल्दी. दिस इज अ बिट ऑफ अ मिसकन्सेप्शन इन द सेन्स की फ्रोझन वाटाणे करायला म्हणजे ती प्रक्रिया काय आहे ती आधी समजून घेऊया. की आपण मटार ॲट इट्स ॲब्सल्यूट प्राईम विकत घेतो. देर इज अ स्टँडर्डायझेशन प्रोसेस की अमुक वेळात फॅक्टरीमध्ये ते पोचले पाहिजेत. मग त्याच्यानंतर ते स्वच्छ करून ब्लांच केले जातात, म्हणजे ॲट हाय टेम्परेचर यू आर किलिंग द बॅक्टेरिया एटसेट्रा, आणि मग व्हेरी लो टेम्परेचरमध्ये त्याला इमिजिएटली फ्लॅश फ्रीज केलं जातं. In the process, you are retaining as much nutrition as is possible, and therefore, तुम्हाला जर मे महिन्यात मटार खायचे असले तर फ्रोझन मटार इज फार बेटर देन फ्रेश मटार. ओके, एम आय राईट? सो इन केसेस लाईक दॅट फूड प्रोसेसिंग इज नॉट एन इव्हल, इट इज अ boon, and it is nutritionally sufficient. What kind of food processing becomes problematic? Like I said, tertiary, ज्याच्यात आपण खूप additives, preservatives, salt, sugar, fat घालतो, then it becomes a problem. ओके. टर्शरी फूड प्रोसेसिंग म्हणजे जसं ती म्हणते सॉल्ट, शुगर, फॅट्स, म्हणजे मुळात फरक काय आहे की गव्हाचं पीठ झालं, पिठाचं भाकरी किंवा पोळी जे काही म्हणजे तुम्ही करताय ते झालं, पण त्याच्याही पलीकडे की ज्याचा मूळ त्या पदार्थाशी काहीही संबंध न उरल्यासारखा प्रोडक्ट जेव्हा बनतो, पोळीचा चिवडाही नाही म्हणतात, त्या गव्हाचं मी सैतान नावाचं म्हणजे हे करणं, मग त्याच्या थ्रू मग मी त्याला टेक्स्चराइज व्हेजिटेबल प्रोटीन बनवणं, की म्हणजे आहे ओरिजिनली ते गव्हातनं बनलेलं आहे पण त्याचा गव्हाच्या मूळ रूपाशी काहीही संबंध राहिलेला नाही आता असं, किंवा तसं करायला किंवा त्याला तेवढं अपीलिंग करायला. फॉर एक्झाम्पल, जर मला एखादं पटेटो स्टार्चचे चिप्स बनवायचे तर त्याचा बटाट्याशी काहीही स्वरूपात काही न्यूट्रिशनली संबंध राहत नाही. आणि त्याला त्याचे जसं आता आपल्या जे ते लांब डब्यात जे वेफर्स मिळतात तर त्याचे ते जे आहे तर ते बटाट्यांना बनलेले असतात, बरोबर, पण लोकांना असं वाटतं की असं कोणी जर एखाद्याने विचार केला पाहिजे की इतका एकसारखा बटाटा कसा मिळतो की त्यांना त्याचे वेफर बनवायला, तर ते पटेटो स्टार्च मधनं बनवलेलं असतं आणि मग त्याच्यात खूप जास्त म्हणजे मीठ आणि साखरही, म्हणजे वेफर्समध्ये साखरची गरज काय असते, पण इतकं ते अल्ट्रा प्रोसेस्ड असतं तर ते त्याच्या टर्शरी लेवलला तो म्हणजे हा फरक आहे की त्याच्यात. आणि जेव्हा कुठलाही प्रोडक्ट अल्ट्रा प्रोसेस्ड होतो किंवा टर्शरी प्रोसेसिंग होतं त्याचं, तर त्याच्यात प्रॉब्लेम्स काय येतात की त्याला तसं बनवायला त्याच्यात जे सगळे पदार्थ घातले जातात ते अनहेल्दी होतात आणि त्याचं फूड इंजिनिअरिंग केलं जातं, बरोबर, स्पेसिफिकली, की म्हणजे त्या अशा पद्धतीने त्याचं फूड प्रोडक्ट डिझायनिंग इंजिनिअरिंग केलं जातं की त्याला म्हणजे यू वूड करेक्ट मी इफ आय एम रॉंग, पण त्याला एका अशा ब्लिस पॉइंटला आणलं जातं की जिथून तुम्हाला तो अजून खावासा वाटत राहतो, असं अडिक्टिव्ह बनवलं जातं. हा, किंवा फॉर इन्स्टन्स आपल्याला म्हणजे चिप्स वगैरे तर यू स्टील अज्युम की इट इज अनहेल्दी फूड, पण आपण ज्याला हेल्दी समजतो, फॉर इन्स्टन्स सोया नगेट किंवा सोया चाप, विच इज अ क्रेज नाव. सोया चाप हा अल्ट्रा प्रोसेस्ड फूड आहे. कारण तू सोया चाप बघितलंस, यू विल नो वे असोसिएटेड विथ द सोयाबीन. सोयाबीन शेवटी काय आहे, इट इज अ पल्स, बट यू कांट सी एनी ट्रेसेस ऑफ दॅट, कारण ते इतकं अल्ट्रा प्रोसेस केलंय आणि त्यातलं फक्त एक भाग त्यातला एक्स्ट्रॅक्ट केलाय, त्याला इंडस्ट्रियली इतकं ऑल्टर केलंय अँड यू मेड इट इन टू अ होल अदर थिंग. वेदर इट इज न्यूट्रिशनली सिक्युअर वी डोंट नो. इट इज इट्स नॉट. सोया चाप, आणि ऍक्च्युली पाहायला गेलं तर जसं तू म्हणाली की सोया चापला इतकं जास्त ऑल्टर केलं गेलंय, त्याच्यात बऱ्यापैकी ग्लुटेन आणि व्हीटचे डेरिव्हेटिव्ह असे घातलेले असतात त्याला चिवट करायला, हा, म्हणजे असं त्यांना म्हणजे जे मीठी टेक्स्चर त्याला द्यायला. जे आपण नॉर्मली सोया चंक्स मिळतात नाही ते ते नाही, नाही, सोया चाप. म्हणजे ते जे- तंदुरी चाप वगैरे जे आपल्याला असं मिळतं. मीठ हा, सबस्टिट्यूट म्हणून विकतात आता. ऑलमोस्ट छान व्हेज चिकन तंदुरी, असं व्हेज चिकन तंदुरी नावाने मिळतं ते. तर ते त्याचा आणि सोयाशी फारसा काही संबंध नसतो त्याच्यात, म्हणजे थोडासा सोया नावाला, आणि बाकी मेजॉरिटी त्याच्यात मैद्याचेच डेरिव्हेटिव्ह असतात आणि मग त्याला
अजून जास्त प्रोसेस केलं जातं. ओके. तर अशा ह्याच्यात मग एखादा जर म्हणत असेल की मी सोया हे आपल्याला याच्यातनं प्रोटीन मिळतं, मला प्रोटीन खायचं, मी व्हेजिटेरियन आहे, आणि मग जाऊन जर ते सोया चाप खात असतील तर ते फार फसतायत, कारण त्यांना काहीही त्याच्यातनं चांगलं त्याच्यात मिळत नाही. सोडियम आणि फॅट आणि ग्लुटन जास्ती असतं आणि सोया इज नेग्लिजिबल. वाव, बापरे. ह्या सगळ्या ह्याच्यावर एक सतत भीती वाटते की मग खायचं काय, किंवा पॅकेज फूड घेताना मी काय बघितलं पाहिजे. म्हणजे कारण हे कसं मी ओळखायचं की हे बाबा हे ओके प्रोसेस्ड आहे, म्हणजे हे शेल्फ लाईफ वाढवायसाठी केलेलं आहे आणि हे माझ्यासाठी ओके आहे, किंवा हे नाहीच केलं. म्हणजे बेसिक क्रायटेरिया काय लावला पाहिजे आपण कुठलंही पॅकेज फूड विकत घेताना. मुळात पॅकेज फूड विकत घेताना पॅकेट फिरवून मागे त्याच्या लेबल जे असतं ते वाचणं गरजेचं असतं, बिकॉज दॅट इज युअर मिथ बस्टर. A food manufacturer is not allowed to make claims on the nutritional label. They have to state facts, and these facts have to be verified by a lab, and these facts have to be verified by the FSSAI, which is a regulatory body. फ्रंट पॅनलवरती काही कंपल्शन नाही आहे. फ्रंट पॅनलवरती तुम्ही वाटेल ते लिहू शकता. म्हणजे ती आधी म्हणत होती तसं की ऑरेंज ज्यूस तुमच्या प्रॉडक्टमध्ये 3% जरी असला तरी यू कॅन राईट ऑन द फ्रंट पॅनल फ्रेश ऑरेंज ज्यूस और नॅचरल ऑरेंज ज्यूस, त्याला काहीच बंधन नाही आहे. कुठल्याही पाकिटाचं म्हणजे पदार्थाच्या पाकिटाचं पुढचं फ्रंट पॅनल जे आहे ही म्हणजे जाहिरात असते त्या प्रोडक्टची. ठीक आहे. आता आपण जाहिरात ही एज्युकेशन किंवा माहिती आपल्याला मिळण्यासाठी बघत नाही की नाही. जाहिरात ही कशासाठी असते की मी छान आहे, माझ्याकडे बघा आणि मला घ्या, यासाठी असते. आपल्याला जर खरंच काय घ्यायचं याची निवड करायची असेल तर मग खरी म्हणजे कहाणी जी आहे ती जसं ती म्हणते तसं त्याला मागे म्हणजे पुढचं पाकिट किती छान आहे, केवढ्या छान त्याच्यावर म्युझलीचं चित्र दाखवलं, त्याच्याकडे किंवा काही जे क्लेम्स असतात, कारण त्याच्यावर जे कोलेस्ट्रॉल फ्री किंवा नो शुगर, लो फॅट असे जे काही क्लेम असतात त्याला पूर्णपणे इग्नोर करून बघूच नका त्याच्याकडे. त्याच्यात दॅट इज नॉट अ गायडन्स पॉईंट ॲट ऑल. ते पाकिट फिरवा आणि मग त्याच्यावर बघा की खरं काय त्यांनी त्याच्यात घातलंय. कारण तुम्ही जेव्हा कुठल्या पदार्थाची निवड करता म्हणजे तुमच्या आरोग्यासाठी, तर तेव्हा आपण सगळ्यात आधी काय बघितलं पाहिजे की ह्या पदार्थात काय आहे. इन्ग्रेडियंट्स बघा सगळ्यात आधी. तुला एक साधं उदाहरण द्यायचं तर की आता आपल्याला माहिती आहे की कुरमुऱ्याचा लाडू, कुरमुऱ्याचा लाडू सर्वसामान्यपणे जर माहीत नसेल तर माहीत करून घ्या की त्याच्यात कुरमुरे आणि गुळ एवढंच असलं पाहिजे. ठीक आहे. आता मी जर कुरमुऱ्याचा लाडू विकत घ्यायला गेली आणि इन्ग्रेडियंट्स मध्ये मला त्याच्यात कुरमुरे, गुळ आणि अजून लिक्विड ग्लुकोज म्हणजे माल्टोज, एरिथ्रिटॉल किंवा अजून काही प्रिझर्वेटिव्ह किंवा हा स्टार्च, फलाणा एमल्सिफायर असलं काही जर दिसत असेल तर मग त्याची ते इट इज नॉट कुरमुऱ्याचा लाडू. ओके. तर मुळात आपण काय घ्यायला गेलोय ह्याचा एक थोडं आपण भान ठेवलं किंवा लक्षात ठेवलं की पोळी कशी दिसते, पोळी कशापासून बनलेली असते, बेसिक्स म्हणजे त्यासाठी जरा थोडे बेसिक्स ऑफ कुकिंग पण माहिती पाहिजेत. पण नसलेच तर मे बी एखादी रेसिपी गुगल करून टाका, तेवढ्यात तर कळेल तुम्हाला की म्हणजे असे फेमस ब्लॉगवर काय 4 पदार्थात बनतंय बाबा हा. तर दॅट इज वन थिंग दॅट यू नीड टू चेक. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याकडे FSSAIच्या गाईडलाईन्स आहेत, म्हणजे इंटरनॅशनली सगळीकडे विश्वभर अशा म्हणजे त्यांनी नियम असे आखून दिलेले आहेत की जे इन्ग्रेडियंट्स जे आहेत म्हणजे कुठला पदार्थ घटक जे आहेत ते इन द ऑर्डर ऑफ काय आपण म्हणू डिसेंडिंग ऑर्डर, म्हणजे जो पदार्थ सगळ्यात जास्त आहे या पहिला दिसला घटक जो सगळ्यात जास्त आहे तो सगळ्यात आधी त्याचं नाव लिहिलेलं असतं. तर जर आता मी घ्यायला गेली आहे चॉकलेटचा बार आणि पहिला घटक हे साखर आहे तर त्याचा अर्थ की ह्या चॉकलेटच्या बारमध्ये साधारण 50% पण वर ही साखर आहे. मग जर आपण घ्यायला गेलोय मल्टीग्रेन ब्रेड आणि त्याच्यात पहिलं इन्ग्रेडियंट जे आहे हे मैदा लिहिलेला आहे, रिफाइंड व्हीट फ्लावर आहे, तर 50% वर. एनिवे ब्रेड तर म्हणजे कुठल्या तरी पिठाचाच बनणार आहे, पण तुम्ही मल्टीग्रेन व्हीट ब्रेड घ्यायला गेलं नाही त्याच्यात जर मैदाच पहिला आहे आणि मग त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर जर तुम्हाला तिथे कुठलं रागी फ्लावर किंवा होल व्हीट फ्लावर आणि तिथे पर्सेंटेज असं 5%, 4% असं लिहिलेलं असेल तर मग तो मल्टीग्रेन नाहीच आहे मुळात. त्यापेक्षा पांढरा ब्रेडच खा तुम्ही. सो ह्या पद्धतीने आधी इन्ग्रेडियंट्स बघा
आणि मग त्याच्या पुढचं काय ते तुम्ही बघायचं असतं. म्हणजे जर तुम्हाला सोडियम जर बघायचं आहे त्याचं, म्हणजे बघितलं पाहिजे आयडियली, कारण आजच्या तारखेला आपल्याकडे डायबिटीज, हायपरटेन्शन सगळ्याचे पेशंट्स खूप आहेत, घरोघरी आहेत. आणि हो. तर त्यामुळे तुम्ही त्याचं फॅट किती आहे, त्याच्यात सोडियम किती आहे हे पण बघितलं पाहिजे. ओके. पण हे लेबल्स बघताना काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे की या गोष्टींपासून लांब राहायला पाहिजे? म्हणजे असं काही आपले रेड फ्लॅग्स असू शकतात का लेबल वाचताना की हे नसलं पाहिजे, स्ट्रेट नो नोज. स्टेट नोनोज असू शकतील, आणि काय पद्धतीनं हे ब्रँड सुद्धा आपल्याला कन्फ्यूज करू शकतात? म्हणजे साखरेसाठी इन्व्हर्टेड सिरप म्हणा किंवा इतर वेगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतात आणि त्यामुळे कळत नाही आपल्याला की हे नक्की याचा अर्थ काय. तर असे लॉट्स ऑफ दीज confuse- टर्म्स, म्हणजे लिक्विड ग्लुकोज आपण म्हटलं तसं की Okay. चुरमुऱ्याचा लाडू. आणि सो वेन यू से चुरमुऱ्याचा लाडू, आपली अपेक्षा काय असते की पहिलं इन्ग्रेडियंट चुरमुरे असेल, दुसरी इन्ग्रेडियंट गुळ असेल, पण त्याच्यात इनव्हेरिएबली लिक्विड ग्लुकोज घातलं जातं. लिक्विड ग्लुकोज इज अ फॉर्म ऑफ इन्व्हर्ट शुगर. पण साखरेचाच पाक आहे तसं basically. साखरेचाच पाक आहे. नाही, त्याहून वाईट आहे. हां. सो पण ले कन्झ्युमरला काय वाटतं, ग्लुकोज आपल्या डोक्यात यू थिंक ऑफ इट एज अ पॉझिटिव्ह इन्ग्रेडियंट. म्हणजे ग्लुकोज बिस्किटं खातो की नाही आपण, मग कसं ग्लुकॉन वाईट डी पितो, असेल. ग्लुकॉन डी हां, पितो. मग कसं वाईट शक्तिवर्धक. असेल. शक्तिवर्धक. पण ते असतं शक्तिवर्धक, की तुम्हाला साखरच मिळते त्याची. इट्स प्युअर शुगर. सो ही टर्मिनॉलॉजी आपल्याला माहीत नसते, विच इज वाय दॅट न्यूट्रिशनल लेबल इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि आता FSSAIनी नवीन रूल असा काढला आहे की काही फॅक्टर्स जे आहेत ते बोल्डमध्ये प्रिंट केले पाहिजेत. म्हणजे सॉल्ट, शुगर आणि फॅट, ह्या 3 गोष्टी बोल्डमध्ये असल्याच पाहिजे. सो आपल्याकडे खूप अगदी वेळ जरी नसला तरी तेवढे 3 आपण चेक करूच शकतो. ओके. एक लक्षात घ्यायचं की आता जसं आता शुगर, सॉल्ट आणि फॅटचं सांगितलं साईंनी. आता फॅट 5 ml जर फॅट असेल, म्हणजे साधारणपणे 5 ml हे म्हणजे 1 चमचा असतं, ठीक आहे. ओके. आता त्या पाकिटावर त्यांनी इन्ग्रेडियंट्स तर लिहिलेलेच असतात, घटक पदार्थ जे आहेत ते लिहिलेले आहेत, पण त्याचबरोबर त्यांनी जे वर असं लेबल असतं, पॅनल जे असतं ना पूर्ण, की जिथे फॅट आहे, एनर्जी आहे किंवा कार्बोहायड्रेट्स आहेत, प्रोटीन आहे, तर तिथे 2 अजून कॉलम असतात. एक आहे की ज्याच्यात पर सर्विंग साईज, म्हणजे त्यांनी की हा पदार्थ एका वेळी तुम्ही किती खाणं अपेक्षित आहे हे कंपनी तुम्हाला सांगत असते, ठीक आहे. त्याच्याकडे मेजॉरिटी लोक दुर्लक्ष करतात, ती वेगळी गोष्ट आहे, पण ते सांग. आणि परत ते का ते आता केलॉग्स फॉर एक्झाम्पल, ओके, कॉर्नफ्लेक्स हा खूप कॉमन आहे. स्पेशल स्लिमिंग वजन कमी करायला वगैरे विकतात बघ. विमेन स्पेशल लिहिलेलं असतं आणि त्याच्यावर. पण त्याची सर्विंग साईज किती असते? 20 ग्रॅम. 20 ग्रॅम म्हणजे किती? की 1 वाटीभर फक्त येतील तेवढे. आणि पण ती दीपिका पादुकोण ओतताना अशी जी दाखवतात त्या मोठ्या बोलमध्ये, बाउल दाखवलं, इव्हन फ्रंट पॅनलला मोठा बाउल दाखवला मोठा असतो. मग आपली अपेक्षा, आपल्याला काय वाटतं की अरे एवढं तरी किमान खाल्लं पाहिजे आपण हे, ठीक आहे. पण त्यांनी लिहिलेलं असतं की सर्विंग साईज 20 ग्रॅम आहे. आणि मग 20 ग्रॅमच्या हिशोबाने त्यांना त्याचे कॅलरीज दिलेले असतात किंवा त्याच्यात फॅट दिलेलं असतं. मग बघताना मी काय बघणार की मी जर सर्विंग साईज बघतीये त्याच्यात आणि मी बघते की त्याच्यात ते फक्त इतकं थोडंसं फॅट आहे त्याच्यात. सो टिपिकली इफ यू लुक ॲट इट, तर आपण म्हणतो की तुम्ही 2 चमचे फॅटहून जास्त इन अ सर्विंग साईज नसलंच पाहिजे अजिबात, कारण 2 चमचे म्हणजे 10 ml, ठीक आहे. आता मी जर एखादं बिस्किट खातीये, परत मी बिस्किटावर आलीये, कुठल्याही बिस्किटात एनिवे याच्याहून जास्तच असतं, पण जर मी माझे आवडते पुठ्ठ्यावाले बिस्किट जर खात असेल आणि त्याच्यात जर 10 म्हणजे 2 चमचेहून जास्त असं 10 ग्रॅम फॅट जर असेल पर सर्विंग साईज म्हणजे 2 बिस्किटात, तर म्हणजे तू विचार कर की तेवढ्या ह्याच्यात त्यांनी 2 चमचे घातले साखर. आपण एरवी जेव्हा घरी भाजी करतो, 4 माणसांसाठी भाजी करत असलो तरी आपण फार तर आयडियली तितकीच घातलं पाहिजे, म्हणजे 3 ते 4 चमचे त्याच्यात तेल घालतो. आता हेच जर मी 2 बिस्किटात जर माझे 2 चमचे तेल जायला लागलं किंवा तूप जायला लागलं, कुठल्याही फॉर्मचं फॅट, तर बाकी माझ्या दिवसभरातले जे माझे कॅलरी इंटेक आहे, माझं जेवढं फॅट आहे ते खूप वाढतं. त्यामुळे तुम्ही त्याचे लेवल्स बघायचे असतात की ह्याच्यात एन सर्विंग साईज, एक तर मुळात सर्विंग साईज बघा काय आहे ती, अपेक्षित किती आहे खाणं हे सांगताय प्रोडक्ट, त्याच्यावर ते वाचा. दुसरं म्हणजे की त्याच्यात ते 2 चमच्याच्या वर नाहीच गेलं पाहिजे. इवन सेम फॉर सॉल्ट, पर्सेंट डेली व्हॅल्यूज असं लिहिलेलं असतं, तर ते जर 16% च्या वर म्हणजे 16% डेली व्हॅल्यूच्या वर जर जात असेल तर म्हणजे ते खूप हाय सोडियम आहे, तर ते तुम्ही अवॉइड केलं पाहिजे किंवा ते खूप कमी प्रमाणात खाल्लं पाहिजे. आणि सिमिलरली आपलं काय झालं, फॅट झालं, सॉल्ट झालं आणि शुगर, तर ॲडेड शुगर पण 1 चमचा आहे 5 ग्रॅम्स. मग तुम्ही ते बघा की
म्हणजे असं जसं आपण मगाशी मी उदाहरण देत होते तसं की नाहीतर चहा आपण सकाळचा प्यायचा की म्हणजे नाही मी बिना साखरेचा, हा. बिना साखरेचा चहा पिते आणि मग त्याच्याबरोबर मग मी जर 2 बिस्किटं खाते की ज्याच्यात 15 ग्रॅम साखर आहे तर म्हणजे मजाच आहे. आणि आपण आता ग्रॅम आणि चमच्याचा हिशोब करत होतो म्हणून म्हणते की कॉर्नफ्लेक्सचं जर रेकमेंडेड सर्विंग साईज 20 ग्राम असलं तर ह्याचा अर्थ 4 टीस्पून 4 चहाचे चमचे कॉर्नफ्लेक्स आपण खातो का? आपण बाउल भरून खातो. सो वी आर इन एनी वे एक्सिडिंग. बापरे, 4 चमचे सांडतो आपण किमान दुप्पट खातो आपण त्याच्या. जास्त. आणि मला लेबलच्या बाबतीत ना एक सतत कायमचं कन्फ्युजन आहे लहानपणीपासून की एवढे काय म्हणजे घरी जेव्हा कुठलाही चिवडा बनवतो काही बनवतो आपण काही म्हणजे तर मोजून 4 ते 5 घटक लागतात पण बाहेरचे कुठलंही प्रोडक्ट बघितलं तर त्याच्यात ऑलमोस्ट 13-14 गोष्टी लिहिल्या असतात आणि चौथ्या इन्ग्रेडियंट नंतर म्हणजे बेसिक व्हीट फ्लावर साखर ह्याच्यानंतर काहीही कळत नाही. जिब्रिश लिहिलं असतं इमल्सिफायर ॲसिडिटी रेग्युलेटर आणि छान छान आकडे लिहिलेले असतात. ते काय ते चांगलं वाईट काय? ऑब्व्हियसली वाईट कारण सायट्रिक ॲसिड तुम्ही का खाल? वाय वुड यू सब्जेक्ट युअर सेल्फ टू दॅट? आणि कितीतरी असे पदार्थ असतात ज्याचं म्हणजे आता ब्रेडचं उदाहरण सोडियम बेन्झोएट घातलं जातं त्याच्यात. ते कशासाठी? कारण ब्रेडला बुरशी येऊ नये म्हणून त्याच्यात सोडियम बेन्झोएट घातलं जातं. सो इफ यू लुक ॲट ब्रेड नाव आपण बाहेरनं जी ब्रेड आणतो ती रूम टेम्परेचरला जरी आपण 3 दिवस ठेवली तरी त्याच्यावर बुरशी लागत नाही. त्याचा रंग पांढरा शुभ्र असतो कारण त्याच्यात ब्लीच असतं. ऑल ऑफ दीज थिंग्स आर हिडन इन युअर इन्ग्रेडियंट लिस्ट. आणि हे अलाउड आहेत लिगली अलाउड आहेत. लिगली अलाउड का आहेत मुळात ना? कारण हे बघ प्रोसेसिंग जे सुरू झालं ते का सुरू झालं? फूड सिक्युरिटीसाठी. लोकांपर्यंत अन्न जे आहे खाणं आपलं जे फूड आहे ते पोचवण्यासाठी म्हणून प्रोसेसिंग सुरू झालं कुठल्याही त्यामुळे म्हणजे मूळतः जर आपण बघितलं तर ते काही वाईट नाहीये. द इंटेन्शन वॉज नॉट बॅड. पण आता त्याच्यात मग जसं आपण ग्रीड म्हणतो की म्हणजे आता सगळ्यांना पैसे ते कमवायचेच आहेत आणि जर कुठला पदार्थ जर मला तो शेल्फ स्टेबल करायचा आहे म्हणजे तो दुकानात जसा आता बाहेर घरात आपण पोळी जी बनवलेली असते ती एका दिवसात म्हणजे 24 तासात शिडी वेगळी त्याचं टेक्स्चर बदलतं. आता हे जर मी एका कारखान्यात ते बनवते आणि जर 24 तासात हे व्हायला लागलं तर माझ्या ग्राहकापर्यंत पोहोचेस्तोवर ते पदार्थ नष्ट झालेला आहे त्याचा, तो खराब झालाय. तसं होऊ नाही म्हणून त्याच्यात प्रेझर्वेटिव्ह घातलेले असतात जे आहे ते. त्यामुळे असं जर पाहायला गेलं आणि मेडिकली स्पीकिंग जसं सोडियम बेन्झोएट ही म्हणाली किंवा इव्हन केचप वगैरे मध्ये पण प्रेझर्वेटिव्ह असतात बरोबर. त्याच्यात म्हणजे आता सोडियम बेन्झोएट पोटॅशियम मेटाबायसल्फाईड असे प्रेझर्वेटिव्ह असतात केचप पिकल्स त्या सगळ्यात. जर आपण घरी तर आपण केचप बनवणार नाही. एखादीच व्यक्ती असते जी घरी बनवते आणि घरी केचप बनवण्याची याच्यात पण रिस्क असते की जर त्याचं तुम्ही कॅनिंगनं सगळं नीट नाही केलं तर ते खराब होऊ शकतं. आणि ते खराब होऊ शकतं म्हणजे इतक्या वाईट पद्धतीने ते खराब होऊ शकतं की त्याने तुम्हाला फूड पॉयझनिंग होऊ शकतं. तर केचप किंवा ह्या पदार्थात जे प्रेझर्वेटिव्ह घालतायत ते त्या फूडला सेफ करण्यासाठी आहेत. कारण त्यांनी ते घातले नाही तर आपण बॉट्युलिनिझमच्या पॉयझनिंगनी मरू. बापरे. देर इज नो अदर वे ऑफ सेईंग दिस. असं इतकं ते टॉक्सिक म्हणजे ते इतकं म्हणजे रिस्की आहे आपल्याला ते म्हणजे तसं खाणं. पण मग ह्याचा अर्थ हा का की आपण जर कुठल्या पदार्थात प्रेझर्वेटिव्ह घालतायत त्याला त्याची शेल्फ लाईफ वाढवायला म्हणजे मग सगळेच एकदम सेफ आहेत किंवा आपण ते किती पण खाऊ शकतो तर नाही, तसं नाहीये. पण म्हणजे फ्रॉम अ न्यूट्रिशन पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणजे मी काय म्हणेन की हे बघा तुम्हाला जर आता मी सगळे मसाले काही रोज रोज बनवण्याचा मला वेळ नाही ठीक आहे. मला जर रोज सकाळी ब्रेड माझा घरी बनवण्याचा वेळ नाही पण मला ब्रेड खायला आवडतो मग आणि अशा वेळी त्याच्यात ते प्रेझर्वेटिव्ह सगळे आहेत. सगळ्यांना सईला बनवता येतो तसा ब्रेड बनवता येत नाही घरी ठीक आहे. तर त्यामुळे जर मला हवाय ब्रेड खायचा आहे तर मग कशाकडे लक्ष द्या तुम्ही की मग त्याच्या क्वांटिटीकडे लक्ष द्या. कारण वी ऑलवेज से दिस म्हणजे इट्स द डोस दॅट मेक्स द पॉयझन. ओके आपण कुठलाही पदार्थ किती खातोय याच्यावर त्याचा आपल्याला किती त्रास होणार आहे हे ठरत असतं. तर मला जर ह्या ब्रेडमध्ये जे काही त्यांनी म्हणजे प्रेझर्वेटिव्ह आहे एमल्सिफाय जे सगळं घातलंय त्याचा कमीत कमी मला जर त्रास करून घ्यायचा असेल आणि तरीही मला जर थोडासा ब्रेड खायचा असेल तर मग तो तेवढा 1 स्लाइस पर्यंत लिमिट करा. ते 4 किंवा अर्धा पाकिट फस्त करू नका. असं दॅट इज द वे ऑफ गोईंग अबाउट इट. असं कारण
मला म्हणजे जर मी आता मी पण सांगते ना लोकांना की तुम्ही सपोज आता प्रोटीन सप्लिमेंट घेताय किंवा मी जर कोणाला सांगते की तुम्ही विकतचं आणा, भाजी चिरलेली आहे ती आणा, ती इन अ वे प्रोसेस्डच असते, राईट. मग आता आजच्या तारखेला थोडा रिअलिस्टिकली जरी मी विचार केला, म्हणजे ॲज अ न्यूट्रिशनिस्ट म्हणून मी सांगते, आयडियल सिच्युएशन तर हीच असेल की मी माझं जे आहे ते घरात उगवेन, मी त्याचंच ते प्रोसेस करेन आणि मी ते खाईन. पण आजच्या तारखेला ते अशक्य आहे. तर मग अशा वेळी आपण त्यातल्या त्यात क्लीन प्रोडक्ट्स म्हणता येतील असं, अल्दो ते पण आता खूप ब्रँड्स ना त्याचा पण असा खूप गैरवापर करायला लागले त्या क्लीन लेबलिंगचा पण आणि ग्रीन लेबलिंगचा पण, म्हणजे त्याला ऑर्गॅनिक ना नॅचरल ना असं पण काय लिहितात असं सगळीकडे त्याच्यात. लिहिलेलं हां. असतं. तर ते त्याचा गैरवापर करायला लागलेत. पण तुम्ही तरी त्यातल्या त्यात कमीत कमी इन्ग्रेडियंट्स, म्हणजे आता एखादा जर बिर्याणी मसाला मी घेते तर त्याच्यात मला 16 मसाले अपेक्षित आहेत, पण जर मी चुरमुऱ्याचा लाडू घेते तर त्याच्यात 18 पदार्थ अपेक्षित नाहीयेत. मग अशा वेळेला तुम्ही ह्या विचाराने ठरवा, कारण तुम्ही असं ब्लँकेट स्टेटमेंट नाही करू शकत की जर 5च्या वर एकदम खूप जास्त त्याच्यात इन्ग्रेडियंट्स असतील तर ते सगळेच वाईट आहेत असं नाही म्हणू शकत आपण, कारण काही पदार्थांचा मूळ नेचर तेच असतं, राईट. इट्स अ कॉम्प्लेक्स, म्हणजे खूप त्याच्यात मसाले वगैरे असतात आणि मग त्यांना ते लिहावे लागतात. तर म्हणून तुम्ही असं विचार करा की आपण काय घेतोय आणि त्याप्रमाणे ठरवा की याच्यात हे प्रिझर्वेटिव्ह किती आहेत आणि काय आहेत असं. पण आता ज्यावेळेस आपण क्लीन लेबलिंग बद्दल बोललो ना, तर असं काही असतील का, म्हणजे आपल्या आजूबाजूची काही उदाहरणं असू शकतील का, किंवा लेबल वाचून कसं ठरवायचं की हे प्रॉडक्ट ट्रस्टवर्दी आहे का, म्हणजे त्याच्यात काय पद्धतीनं गोष्टी लिहिलेल्या असल्या पाहिजेत, म्हणजे काय खूप मोठी लिस्ट असली की म्हणजे वाईट प्रॉडक्ट आहे, म्हणजे हाऊ टू आयडेंटिफाय की हे प्रॉडक्ट बरं असू शकतं थ्रू दॅट लेबलिंग. आणि त्यात काही पदार्थ कसे गंडवतात, म्हणजे ऑइलच्या बाबतीत वगैरे स्पेसिफिकली, कारण नुसतं ऑइल लिहिलेलं असतं, एडिबल ऑइल. So palm oil is also edible, but palm oil is terrible. So तिथे मला वाटतं थोडंसं अवेअरनेस गरजेचं असतं. यू हॅव टू बी अवेअर. आजच्या काळात यू कांट अफोर्ड टू जस्ट गो अँड से की ओके एडिबल ऑइल, आय जस्ट पिक इट अप. तू दुसरं जे म्हणालास की फ्रंट लेबलवर काही जे क्लेम्स असतात ऑर्गॅनिक, नॅचरल वगैरे, बऱ्याचदा ऑर्गॅनिक आणि नॅचरल हे इंटरचेंजेबली वापरलं जातं, पण ॲक्च्युली त्याच्यात फरक असतो. ऑर्गॅनिक फूड जे असतं त्याच्यात कुठल्याही प्रकारचं GMO म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम कुठलंही नसलं पाहिजे. अनफॉर्च्युनेटली देर आर टू मेनी केसेस वेअर आपण ज्याला ऑर्गॅनिक म्हणतो ते खरं म्हणजे ऑर्गॅनिक नसतं, राईट. सो ऑर्गॅनिक आणि नॅचरल खूप सहज इंटरचेंजेबली वापरलं जातं. ऑल नॅचरल हा जो क्लेम असतो पॅकेटवर, दॅट इज समथिंग दॅट यू शुड लुक आउट फॉर अँड यू कॅन चेक ऑन द बॅक. कारण ऑल नॅचरलचा अर्थ काय की त्याच्यात अजिबात केमिकल वगैरे नसलं पाहिजे इन द मेकिंग ऑफ दॅट प्रॉडक्ट. म्हणजे त्या बिस्किटामध्ये सुद्धा इफ इट इज अन ऑल नॅचरल बिस्किट ऑर अन ऑल नॅचरल चुरमुऱ्याचा लाडू, then I should only see those two ingredients. आपण आणि हे जे जसं ही म्हणाली ऑर्गॅनिक, नॅचरल वगैरे असं, अगेन कमिंग बॅक टू न्यूट्रिशन, कारण मला तेच येतं. पण आपण खूप वेळानं असं होतं की जाऊन कोणी हा नॅचरल असं ऑल नॅचरल लिहिलंय किंवा नो रिफाईंड शुगर असं लिहिलंय पदार्थावर, किंवा नो मैदा किंवा GMO फ्री असं जर लिहिलेलं असेल तर एक असा ते मार्केटिंग टॅक्टिक आहे की उगीच म्हणजे आपल्याला वाटतं की हा पदार्थ जास्त पौष्टिक आहे, तर असं काहीही नसतं. म्हणजे ऑर्गॅनिक भाजी आणि रेग्युलर बाजारात मिळणारी भाजी याचं जेव्हा खूप वेळा लॅब टेस्टिंग केलं गेलं, त्याच्या न्यूट्रिएंट टेस्टिंगचं, मी हे नाही म्हणते की त्याच्यात इन्सेक्टिसाइड्स किंवा जे त्याचे फवारणी करतात त्याचे रेसिड्यूज असतात त्याचे, पण जेव्हा त्याचं आपण न्यूट्रिशन म्हणजे त्याच्यात जे पोषक तत्व जी आहे ती जेव्हा बघायला जातो तर तेव्हा त्याच्यात बघितलं गेलं की काहीही त्याच्यात फरक नाही. म्हणजे असं नाही GMO आणि ऑर्गॅनिक आणि नॅचरल, कारण एक तर मुळात GMO फूड जे असतात म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड फूड्स ते वेडे नाही आहेत, ते तसे डिझाईन नाही करणार आहेत की जे कमी न्यूट्रिएंट्स असतील त्याच्यात, मे बी एनहान्सच करतील असं, बिकॉज दॅट इज द होल कॉन्सेप्ट ऑफ जेनेटिक मॉडिफिकेशन. पण जेव्हा तुम्ही ऑर्गॅनिक आणि रेग्युलर अवेलेबल पण बघता तर तेव्हा असं नाहीये की ऑर्गॅनिक भाजी घेतली म्हणून मग त्याच्यात व्हिटॅमिन ए किंवा आयर्न खूप जास्त असणारे आणि रेग्युलर माझ्या पालकात काहीच नाहीये वगैरे, असं अजिबात नाहीये. आणि खूप वेळाना मी माझ्या आता पेशंट्समध्ये असं बघते की ते मग विचारतात की नाही मग मी आता ऑर्गॅनिक पदार्थ किंवा असाच सॅलड वगैरे ते आणलं पाहिजे का असं, किंवा जास्त पैसे देऊनच आणलं म्हणजे ते मला जास्त अंगी लागणार आहे किंवा पौष्टिक आणणार आहे किंवा
माझं हो, हो. मंथली बजेट पार आउट ऑफ द विंडो असं गेलं तरच मी खूप कोल्ड हेल्दी प्रेस्ड ऑइल. खूप हेल्दी खातीये वगैरे असं काही आहे का, तर तसं अजिबात नाहीये. म्हणजे जसं मगाशी मी पण उदाहरण हे देत होते की मला पेशंट्स पण विचार अगदी सांगतात असे की नाही मग आम्ही ना फक्त घाणीचंच तेल आणतो, ह्या घाणीचं ह्या मिलचं बघून समोर आमच्या समोर आमच्या समोर, भरून हां. आणतो असं. आणि हे हार्टचे पेशंट असतात किंवा डायबिटीसचे पेशंट असतात, ठीक आहे. आणि मग मी जेव्हा त्यांना सांगते की हे बघा तुम्ही ते घाणीचं तेल जरी आणलं तरी ते काही म्हणजे असं हार्पिक सारखं जाऊन तुमचे आर्टरीज क्लीन नाही करणार आहे. ते सुद्धा तेवढेच तुमच्या आर्टरीज ज्या आहेत, रक्तपेशी ज्या आहेत त्या फॅटच्या थरांनी क्लॉग म्हणजे बंद करू शकतात तेवढ्याच जितकं तुमचं रिफाईंड तेल आहे, कारण शेवटी ते तेल आहे. म्हणजे तुम्ही कोल्ड प्रेस्ड आणलं, तुम्ही ऑर्गॅनिक आणलं, तुम्ही मी माझ्या घरी बनवलं तरी सुद्धा म्हणजे जसं तुपाच्या रोज बाबतीत पण तळून, खूप वेळा हां. होतं. तर तुम्ही साजूक तूप घरचं चांगलं आहे ह्याचा अर्थ हा नाही की त्याने आंघोळ करावी किंवा ते पाण्यासारखं प्यावं असं नाही, कारण शेवटी तुम्हाला त्याचे लेवल्स बघायलाच लागतात. आणि म्हणून तुम्हाला जर म्हणजे एवढं महाग वगैरे जाऊन घ्यायचं किंवा कारण कोल्ड प्रेस ऑइल खूप महाग असतं. म्हणजे मला एक रेग्युलर पिशवी जर 180 रुपयाला येणार आहे 1 लिटरची, तर ती मला कमीत 300. कमी 350-400 रुपयाला येतात 1 लिटरचं तेल असं कोल्ड तेवढं. प्रेस तर जास्त महाग हा. आहे हे, म्हणजे माझ्या डोळ्यासमोरनं तशी हा. भरलेली मग ते अजून 500 रुपये 500 असं. मग त्याला काही अर्थ नाही, कारण शेवटी तेही तुम्हाला इव्हेंच्युअली इज गिव्हिंग यू फॅट असं. पण फरक काय असतो की जसं तेलाच्या बाबतीत एस्पेशली सगळी तेलं सारखी नसतात बनवली. जसं सई म्हणाली की पाम ऑइल जे आहे ते नाही आहे चांगलं. असं का बरं चांगलं नाही? कारण पाम ऑइलमध्ये ट्रान्सफॅट जास्त असतात. पाम ऑइलमध्ये मुळात सॅच्युरेटेड फॅट्स जे असतात ते जास्त असतात. सॅच्युरेटेड फॅट्स आणि ट्रान्सफॅट्समुळे आपली जी म्हणजे हृदयविकाराची जी रिस्क आहे ती खूप वाढते. मग आपल्या मुळातच आणि आपण जगात सगळ्यात जास्त जे डायबिटीसची पेशंट आहेत, मधुमेहाचे पेशंट आहेत ते आपल्या देशात आहेत. हो. मधुमेहाबरोबर लगेच हृदयविकार पण येतात. मग अशा वेळी आपण कुठला जो काही पदार्थ खातोय तर त्याच्यात तुम्हाला पाम ऑइल नाहीये ना हे बघणं बेटर असतं. आता मी जेव्हा अगेन कॅन नॉट मेक अ ब्लँकेट स्टेटमेंट की तुम्ही पाम तेल जे आहे ते ॲब्सोल्युटली वाईट आहे असं नाही. पण तुम्ही जेव्हा पाम ऑइल ज्या आपण प्रोडक्ट्समधनं खातो, म्हणजे आता चिवड्यातनं खातोय, बिस्किटातनं खातोय, तुम्ही वेफर्समधनं खाताय, चॉकलेटमधनं खाताय, त्याच्यात पण हायड्रोजनेटेड व्हेजिटेबल फॅट असतं सगळीकडे. म्हणजे ओमनी प्रेझेंट मध्ये खातोय, प्रोसेस चीजमध्ये खातोय, हो की नाही? तर पाम ऑइल आणि ट्रान्सफॅट्स हे आता ओमनी प्रेझेंट झाले. तर म्हणून तुम्ही अशा वेळी ते त्याच्यात ॲटलिस्ट म्हणजे पाम ऑइल पण नाही आहे ना असं हे बघून घ्या. कारण असं नाही आहे की नाही मिळत आपल्याला प्रोडक्ट्स. म्हणजे वी फाइंड प्रोडक्ट्स विच डोंट हॅव एनी ट्रान्सफॅट्स. म्हणजे जसं आता होल ट्रूथचे ती प्रोटीन बार आहे त्याच्यात काही ट्रान्सफॅट नसतो. हो ना. म्हणजे चितळ्यांचं जर बघितलं प्रोडक्ट तर ते जे काही लिहिलं ते स्पष्टपणे लिहितात. ते मैदा लिहितात, जे कुठलं ऑइल वापरलं तर समजा जर ग्राउंडनट ऑइल असेल तर पुढे व्यवस्थित लोगो टाकलेला असतो आणि मागे पण लिहिलं असतं ग्राउंडनट ऑइल शुगर. उगाच इन्व्हर्टेड सिरप वगैरे लिहित नाहीत. ते बरं आहे बाबा, जिब्रिश लिहित नाहीत काही. आपल्याला क्लिअर लिहिलेलं आहे ग्राउंडनट ऑइलमध्ये तळलेलं. हा, ग्राउंडनट ऑइल, त्यांच्याकडे सनफ्लावर ऑइलचे पण प्रोडक्ट्स आहेत असं. म्हणजे तुम्ही त्याच्यावर वाचा ना काय लिहिलेलं आहे त्याने. आणि जर एक लक्षात घ्या की जर कोणी रिफाइंड व्हेजिटेबल ऑइल लिहिलंय, एडिबल व्हेजिटेबल ऑइल लिहिलंय तर ते पाम ऑइलच असतं, कारण ते खूप स्वस्त आहे. ते त्या पटकन खराब होत नाही, ते नासत नाही. म्हणजे ते रॅन्सिडिटी जे वास येत नाही ना त्याला तेलाला, आणि मग म्हणून पदार्थाला पण येत नाही, म्हणून ते असतं तसं. वास येत नाही आणि पदार्थ चुरचुरीत कुरकुरीत राहतो. म्हणून चिप्स, चकली, चिवडा हे सर्रास पाम ऑइलमध्ये करतात. आय फील दिस इज अनदर रिझन वाय यू नीड टू लुक ॲट हू इज द मॅन्युफॅक्चरर. ट्रस्टवर्दी मॅन्युफॅक्चरर, नोन नेम आहे का हे बघायला पाहिजे. कारण लहान मॅन्युफॅक्चरर असला तर त्याला स्वस्तात तो पदार्थ करायचा असतो म्हणून तो पाम ऑइल वापरतो. आणि मग ते पाम ऑइल आपण पाकिटावर लिहू शकत नाही म्हणून तो एडिबल ऑइल लिहितो, राईट? व्हेअरएज अ लार्जर कंपनी इज बाउंड बाय रूल्स टू स्टेट विच ऑइल दे आर युजिंग. म्हणजे हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बागपानाला वाचता त्यावेळेस त्यांनी काय लिहिलं आणि किती ट्रान्सपरंटली सांगतायत की मी हीच गोष्ट वापरली आहे, ते ऑल्सो म्हणजे दॅट इज ऑल्सो गुड इंडिकेटर ते प्रॉडक्ट घ्यायचंय की नाही. हे इंटरेस्टिंग आहे. पण काही काही अगदी मोठे मॅन्युफॅक्चरर्स पण, कारण का ते स्वतः म्हणजे मोठे ब्रँड लेबल्स पण ते स्वतः मॅन्युफॅक्चर करत नाही, ते आउटसोर्स करतात. त्याच्यात बऱ्याचदा मागे लिहिलेलं असतं एडिबल ऑइल. म्हणजे आता काही ब्रँडची नको नावं घ्यायला, स्पेसिफिकली मेन्शन केलेलं असतं की एडिबल ऑइल लिहिलेलं असतं, इन्व्हर्टेड सिरप लिहिलेलं असतं, आणि मगाशी जी काही नावं जिब्रिश घेते ती सगळी दिसतात त्याच्या मागे. आणि सोडियम लेवल्स तर काहीच्या काही असतात.
पण एक लक्षात घे ना ह्याच्यात की आपण जर शेव खातोय तर शेव म्हणजे सफरचंद नाहीये. म्हणजे त्याच्याकडे ती अपेक्षा करणं चूक आहे मुळात. आणि जर कोणी म्हणायला लागलं की हे घ्या मी सफरचंदासारखी शेव दिलीये तर ते तुम्हाला साफ साफ बनवतायत. म्हणजे काही त्याला जर आता तू विचार कर, जर मी म्हटलं की लो फॅट शेव मी आणलीये, ओके, मग जर ते मला लो फॅट करायचंय पण मला ते असंही बनवायचंय की तू परत परत येऊन हे प्रोडक्ट खाणार आहेस, बेचव तर करणार नाही, मला ते विकायचंय, मला ती कंपनी बंद नाही पडायची माझी, ठीक आहे, मग त्याला चविष्ट जर करायचंय तर मला त्या फॅटच्या जागी मला त्याला काहीतरी घालायला लागणार आहे. मग त्याच्यात तेव्हा ती साखर घातली जाते किंवा कुठला तरी रिफाईंड स्टार्च घातला जातो त्याच्यात, विच इज अगेन लाईक इझी कार्ब्स म्हणजे सिम्पल शुगर्स त्याला म्हणतात, तसं घातलं जातं. किंवा जर कोणी म्हणते की हे लो कॅलरी आहे तर लो कॅलरी असेल पण मग ते हाय फॅट असू शकतं. मग त्यामुळे तुम्ही काय म्हणजे व्हॉट डू आय वॉन्ट, मला ह्या पदार्थातनं काय हवे, काय अपेक्षित आहे हे जाणून ते म्हणजे म्हणजे जाणून बुजून आपण त्याचं ते निवड जी आहे ती केली पाहिजे. नाही तर म्हणजे तुम्ही असं माइंडलेसली खात बसाल. एक पुलित्झर अवॉर्ड विनर जर्नलिस्ट आहे मायकल मॉस नावाचा, त्यांनी ह्यावरती खूप रिसर्च केला होता आणि तो म्हणाला होता की हे सगळे ॲडिक्टिव्ह असणारे जे पॅकेज फूड आहेत ते होली ट्रिनिटीचा वापर करतात, शुगर, सॉल्ट आणि फॅट. आणि यू सेड समथिंग काहीतरी ब्लिस पॉईंट असतो त्याबद्दल, जर की ह्या तिन्हीचं असं काहीतरी सुंदर मिश्रण केलेलं असतं की ज्याच्यामुळे आपल्याला चटक लागते, म्हणजे और एक थांबत नाही आपण ते. नो वन कॅन ईट जस्ट वन. एक्झॅक्टली. कुठलंही चिप एक असं नाही, पण ते तसंच बनवतात त्याला, कारण त्यांना ते विकायचं आहे ना. मग तुला बद्दल बोलून तोंडाला पाणी फक्त पदार्थाची रेसिपी नाही पण ऑल्सो द पॅकेजिंग, त्याचं सुद्धा एक सायन्स असतं टू मेक द फूड अट्रॅक्टिव्ह. म्हणजे चिप्सचं पाकिट जनरली पिवळ्या रंगाचं, लाल रंगाचं, ऑरेंज रंगाचं असतं बिकॉज दीज वॉर्म कलर्स आर असोसिएटेड with a certain kind of hunger or satisfaction. हेल्दी फूड असलं की आपण काय अपेक्षा करतो की ते ग्रीन पाकिट किंवा ब्राऊन बेज अर्धी टोन्स आणि त्याचं आर्टवर्क पण तसं असतं, पेपरचं पॅकेजिंग असतं, स्टोरी टेलिंग तसं असतं. हे जे वन लाइनर्स असतात, पिकअप फ्रेजेस असतात, दीज आर ऑल व्हेरी कॅची फॉर अ रिझन बिकॉज यू वॉन्ट पीपल टू गेट अडिक्टेड टू दीज फूड्स. So it's not just about the recipe, it is also about the packaging. हे बघ, एखादं पाकिट उघडल्यावर पण ना, हे दिस हॅज बीन प्रोव्हन बाय रिसर्च, ओके, की जेव्हा आपण कुठल्या अल्ट्रा प्रोसेस फूडचं पाकिट उघडतो नुसतं, त्याच्याने पण आपले डोपामिन सेंटर्स ऍक्टिव्हेट होतात. हो, फक्त उघडून ठेवून द्यायचं नाही. पण नाही, नेक्स्ट स्टेप डिफॉल्ट तोच आहे की ते उघड, आपण त्याचा जो तो आवाज येतो की ते ऍक्ट, म्हणजे असं तुम्ही डबा उघडून काही खाणं, डब्यातलं स्टीलचा डबा तर अजिबातच नाही, बोर. तो उघडायलाच त्रास होतो, छोटा असेल अजून म्हणजे प्रॉब्लेम, पण तो डबा उघडूनच जे फील नाही, आता वाईबच नाही त्याच्यात काही, पण ते पाकिट उघडण्याचा जो आवाज असतो तर त्याच्याने, कारण आपला ब्रेन जो आहे, आपलं माइंड जे आहे ते शिकलंय आता की ह्याच्यानंतर आपल्याला काहीतरी छान मज्जा असं खायला मिळतं. कारण ते ब्लिस पॉईंट जे आपण म्हणत होतो, तर ब्लिस पॉईंट इज ऑल्सो डिझाईन्ड इन अ वे की म्हणजे त्यांनी आपले डोपामिन सेंटर्स जे आहेत ते ऍक्टिव्हेट होतील. डोपामिन सेंटर्स काय असतात की जे आपल्याला हॅपी करतात, म्हणजे आपल्या मेंदूतले असे सेंटर्स आहेत की जे डोपामिन रिलीज करून आपल्याला छान वाटायला लागतं. क्लासिकल कंडिशनिंग आहे, म्हणजे जसं माझ्याकडे मांजर आहे, एक्झॅक्टली तिला नुसता पाकिटाचा आवाज आला की तिला भूक लागायला कुठून. आपण पावलावच डॉग झालेलो. करेक्ट. बापरे, लिटरली रे, मी ट्रीट कुठे, म्हणजे ट्रीट सदृश काही, मी कांदा आलं लसूण पेस्टचं ते पॅकेट जरी काढलं तरी अलीभाई पळत येतो आतून, कारण त्याला वाटतं की त्याची ट्रीट काढली बाहेर. मग ते स्टीलच्या डब्याच्या आवाजाने नाही येणार आहे ते, कधीच नाही. कारण त्याला पण कळलंय की ते पाकिट जेव्हा उघडतं तेव्हा मला ट्रीट मिळते. तसंच आपल्यालाही कळलंय. तू विचार कर, आपण घरी मांजर किंवा पपी आणतो, 6 महिन्याच्या आत त्यांना हे कळायला लागतं की असं काही चर्रा आवाज आला म्हणजे मज्जा. बापरे, भयानकच आहे. पॅकेजिंग फूडमध्ये ना आता सगळ्यांना कळलं की साखर वाईट आहे, एस्पेशली रिफाईंड शुगर तर वाईटच आहे ते. मग त्याच्या नावाखाली नो रिफाईंड शुगर, नो शुगर, मग त्याच्यात जॅगरी, याचा काय काय कशा कशा पद्धतीने, आता हा शब्द वापरू शकणार नाही ऑन कॅमेरा, पण वेड्यात कसं काढतात आपल्याला. कोकोनट शुगर,
पाम शुगर, इन्व्हर्ट शुगर, लिक्विड ग्लुकोज आपण म्हटलं तसं, हे सगळे शब्द माल्टिटॉल, झायलिटॉल ऑल्दो स्वीटनर आहे, माल्टिटॉल झायलिटॉल पण त्याच्यात पण प्रॉब्लेम म्हणजे दे आर नॉट लाईक शुगर, पण माल्टोज किंवा फ्रक्टोज, माल्टोज, हाय फ्रक्टोज कॉर्न सिरप, हे पण सगळे साखरेचेच प्रकार आहेत. हाय फ्रक्टोज कॉर्न सिरप इज अ नोन म्हणजे प्रॉब्लेम एजंट की HFCS मुळे, म्हणजे जे आपल्याकडे लिक्विड ग्लुकोज इज ऑल्सो हाय फ्रक्टोज कॉर्न सिरप किंवा कॉर्न सिरप, गोल्डन सिरप असंही त्याला म्हणतात. तर हे जे पदार्थ आहेत त्याच्यामुळे आपल्या म्हणजे शरीरात असे काही हॉर्मोनल चेंजेस होतात किंवा ते जाऊन आपल्या सेल्समध्ये अशा पद्धतीनं त्यांना आपल्या पेशींना सांगतात की तुम्ही जाऊन फॅट जे आहे किंवा ही जी एनर्जी म्हणजे शुगर हे कुठल्या ज्या फॉर्ममध्ये येते त्याला जाऊन फॅट बनवा असं सांगतात. त्यामुळे US मध्ये खूप मोठा रिसर्च झाला होता की ज्याच्यात त्यांनी सेम पदार्थ दिले 2 लोकांना. एका ग्रुपला हाय फ्रक्टोज कॉर्न सिरप चे प्रोडक्ट दिले आणि दुसऱ्यांना साध्या साखरेचे प्रोडक्ट दिले. हाय फ्रक्टोज कॉर्न सिरप नाही दिलं. हाय फ्रक्टोज कॉर्न सिरपवाले लोक जास्त जाड झाली दॅन रेग्युलर शुगर प्रोडक्ट्स. असं ते त्याचं नेचर असं आहे. साधारणतः कोणत्या प्रोडक्ट्स मध्ये असतात हे? सगळ्या प्रोडक्ट्समध्ये असतं. म्हणजे यू वुड नो बेटर, पण इवन म्हणजे जॅम, जेली, बिस्किट, यू नेम इट, जो माइल्डली गोड पदार्थ तुला दिसेल त्याच्यात औषधामध्ये साखर आणि कितीतरी प्रकारच्या लेबलवरती काय लिहिलं असतं आणि मागे हाय फ्रक्टोज कॉर्न सिरप किंवा इवन लिक्विड ग्लुकोज किंवा माल्टोज, फ्रक्टोज. आणि फ्रक्टोज वगैरे आपल्याला माहिती नसतं. आपण म्हणतो की अरे फ्रक्टोज इज फ्रूट शुगर, सो व्हॉट्स रॉंग विथ दॅट, बट इट इज अ कॉन्सन्ट्रेटेड फॉर्म ऑफ शुगर, राईट? हो. आणि हाय फ्रक्टोज कॉर्न सिरप आहे आणि फ्रक्टोजचं नेचर काय हे आहे? वाचलंय, हाय फ्रक्टोज कॉर्न सिरप वाचलंय मी. तर हाय फ्रक्टोज काय आहे? इट डज नॉट गेट डायजेस्टेड द वे रेग्युलर शुगर गेट्स डायजेस्टेड. म्हणजे ग्लुकोज जे आहे त्याचा डायजेशनचा पाथवे, त्याचं पचनक्रियेचा पाथवे वेगळा आहे, पद्धतीनं होतं. फ्रक्टोज जे आहे हे डायरेक्ट लिव्हरमध्ये जाऊन त्याचं फॅट बनतं. तर त्याचा अर्थ हा नाही की फळातनं जे फ्रक्टोज मिळतं त्याच्याने हे होतं, पण हाय फ्रक्टोज कॉर्न सिरप जे आहे त्याचं हे होतं. मग जर मी कुठलं लेमनेड म्हणजे लिंबाचं सरबत जर पितीये कुठलं किंवा आंब्याचं मँगो ज्यूस पितीये आणि मँगो ज्यूसमध्ये जर त्यांनी साखर अशी म्हणून घातली आहे त्याच्यात 2 चमचे वर्सेस हाय फ्रक्टोज कॉर्न सिरप जर घातलंय तर ते जास्त हानिकारक आहे दॅन रेग्युलर शुगर. आणि रिफाईंड शुगरनं याचं पण जेव्हा म्हणालास तू की नो रिफाईंड शुगर असं लिहिलेलं असतं त्याच्यावर, तर नो रिफाईंड शुगर लिहिलंय आणि त्याच्याऐवजी नो ॲडेड शुगर, नो रिफाईंड शुगर असं लिहितात. आणि जर आपण त्याचे घटक पदार्थ बघितले तर त्याच्यात त्यांनी गुळ किंवा कोकोनट शुगर, डेट शुगर, पाम शुगर असं बरेच, डेट सिरप असं लिहिलेलं असतं. मग ते जर असे म्हणजे ऑल ऑफ दॅट इज ऑल शुगर एंड ऑफ द डे. म्हणजे हनी, अरे इवन खडी साखर, खडी साखर सर्रास वापरतात आणि म्हणतात नाही नो ॲडेड शुगर. रॉ शुगर म्हणतात खडी साखरेला. खांडसरी, ती खडी साखर आहे, ती साखरच ना शेवटी. हा म्हणजे आणि गुळ पण साखरच असतो, खडी साखर पण साखरच आहे, मध पण साखरच आहे एंड ऑफ द डे. पण गुळात मिनरल्स असतात, असं काय करतेस? हो, मग त्या मिनरलसाठी आयर्न हो. म्हणजे हे इट्स लाईक सेईंग की म्हणजे मला लाईक ना मी विटामिन A मिळवण्यासाठी मी जाऊन आपलं काय ब्रेड खाईन, असं फोर्टिफाईड ब्रेड आहे म्हणून मग विटामिन A मिळवण्यासाठी. म्हणजे तुम्हाला तू मगाशी म्हणालीस तसं ते युडूचं 0.3% विटामिन A त्या ब्रेडमध्ये आहे म्हणून मी ती ब्रेड विकत घेईन, पण आय एम नॉट लुकिंग ॲट द फॅट की त्याच्यात 60% मैदा आहे. ॲब्सोल्युटली. आणि हल्ली ना हे आपल्याला इंस्टाग्रामनं व्हिडिओजनं सगळ्यामुळे काय झालंय की खूप वेळ घाबरवतात रे सगळे असे हे इन्फ्लुएन्सर्स ना, असे नुसते व्हिडिओ बनवून की नाही अरे याच्यात एवढा रंग आहे म्हणून तुम्ही घाबरा, अरे याच्यात त्यांनी तुम्हाला सांगत नाही आहेत म्हणजे आता ग्लुकोज किंवा हेल्थ ड्रिंक्समध्ये साखर आहे तुम्हाला सांगत नाही आहेत. आता एखाद्या हेल्थ ड्रिंकमध्ये जर त्यांनी एनर्जी ड्रिंक दिले किंवा नावातच ग्लुकोज जर आहे ग्लुकॉन-डीच्या, तर त्याच्यातनं काय तुम्ही म्हणजे काय अपेक्षित आहे तुम्हाला त्यातनं, राईट? फायबर तर नाहीच मिळणार आहे त्याच्यातनं तुम्हाला, प्रोटीन तर शक्यच नाही, यू गोइंग टू गेट ग्लुकोज फ्रॉम दॅट. तर पण ऑन द सेम लाईन्स म्हणजे मुलांच्या बाबतीत, लहान मुलांच्या बाबतीत ते खूप जास्त होतं की पदार्थ कुठलाही घेताना म्हणजे नाही मी नॅचरल कलरवालं वापरते असं म्हणून, तर नॅचरल कलरवाले मी नो रिफाईंड शुगरवाले मी पॅनकेक आणून घालते आणि मग ते मी अफाट म्हणजे किती पण क्वांटिटीमध्ये माझ्या मुलाला खायला देते, पण मी त्यांना हा विचार नाही करत की ते शेवटी पॅनकेक्स आहेत. म्हणजे त्याच्यावर मेपल सिरप, चॉकलेट सिरप, हो
मग ते Or chocolate agents syrup of- घालतात. हा. किंवा whipped cream is basically तेल. soy and hydrogenated fat. Whipped cream is not dairy. म्हणजे whipped dairy topping म्हणून जे आपल्याला केकवर दिसतं किंवा डिझर्ट्सवर घालतात, फुसफुस कॉफीवर घालतात, दॅट इज नॉट अ डेअरी प्रॉडक्ट. दॅट इज अ सॉय प्लस हायड्रोजनेटेड फॅट. ते तेल आहे, अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर. आईस्क्रीम सारखं त्या फेसलेलं तेल आहे. व्हिप क्रीम नाही. व्हेज मेयोनीज. हो ते Oh पण God. मेयोनेजचा मुळात त्याच्यात म्हणजे तेलाचाच पदार्थ आहे तो मेयोनेज, पण व्हेज मेयोनेज मध्ये तर अंड्याचाही काही नामोनिशान नसतो, त्याच्यात नुसताच कॉर्नस्टार्च आहे. पण मग हे मीठ, साखर आणि तेल इज इक्वल टू व्हेज मेयोनेज. हो. फक्त जस्ट याच्यातच मला ते प्रोसेस चीज बद्दल काय मिथ आहे मला जरा समजून घ्यायचं, कारण का मला आतापर्यंत मी जिम मध्ये वगैरे गेलो तर ते चीज प्रोटीनसाठी चीज क्यूब्स खा, चांगलं फॅट असतं म्हणून मी खायचो आजकाल. यू टेक इट. प्रोसेस चीज जे आहे तो आणि रेग्युलर चीज मध्ये काय हा. फरक, की मी पनीर घेतलं आणि त्याच्यात मी त्याला परत तोडलं, मोडलं किंवा उरलं सुरलं जे पनीर होतं, आपण शंकरपाळे करतो तेव्हा असं हा. उरतं बघ, उरलेलं जे आहे, पिल्लं. हा उरलेले पिल्लं जे आहेत, उरलेलं सगळं घेतलं आणि मग त्याच्यात मी अजून काहीतरी त्याला त्याच सेम रंगाचं घातलं आणि मग त्याला एक त्याचा परत ठोकळा बनवून मी त्याला तुमच्या समोर आणून दिलं. तर प्रोसेस चीजमध्ये मुळात हे असं उरलं सुरलेलं जे चीज असतं, मेन नॅचरल चीज बनवताना जे उरतं, तर त्याच्यात मग अजून एमल्सिफायर्स म्हणजे फॅट घालतात त्याच्यात, वनस्पती किंवा पाम ऑइल जे आहे त्याचे एमल्सिफायर्स असे घालतात त्याच्यात आणि मग त्याचा ठोकळा बनवतात आणि मग तो आपल्याला देतात. म्हणून जर आपण कुठल्याही प्रोसेस चीजवर आपण वाचलं त्याचं लेबल, तर तिथे लिहिलेलं असतं कंटेन्स ट्रान्सफॅट 0.01%. ठीक आहे. आता 0.01% ट्रान्सफॅट जे आहे किंवा लेस दॅन 0.1, 0.01 नसतं, लेस दॅन 0.1 असतं. तर लेस दॅन 0.1 ट्रान्सफॅट जेव्हा मी म्हणते, एकेका स्लाइसमध्ये जर ते लेस दॅन 0.1 ट्रान्सफॅट आहे आणि मग असं मी माझ्या मुलाला 3 स्लाइस देते ॲज अ स्नॅक, तर म्हणजे 0.3 ट्रान्सफॅट तर तिथेच झाले. ठीक आहे. मग नंतर जाऊन जाता येता घे, मग तू शंकरपाळे खा, मग सकाळी पोह्यावर तू शेव घाल जी परत डालडातली होती. मग द चॅलेंज विथ ट्रान्सफॅट इज की मी स्वतःहून तर काही जाऊन वनस्पती किंवा पामतेल घरात त्याला पदार्थ करायला आणत नाहीये, पण माझ्या घरात ते प्रत्येक जे पॅकबंद पदार्थ आहेत त्याच्यात ते ट्रान्सफॅट आणि ते पाम ऑइल आहेच. आणि जर तुम्ही दिवसभरातनं म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत विचार करा की किती वेळा मला पाम ऑइल किंवा ट्रान्सफॅटचं एक्सपोजर झालं. मी एक्सपोजर हा शब्द खूप म्हणजे काळजीपूर्वक वापरते, कारण जेव्हा जेव्हा आपण तो कुठलाही पदार्थ खातो, अगदी नुसते एवढं एक बचक शेव जरी खाली, तेवढंच थोडंसंच पोह्यावर, एवढ्याने काय होतंय, खूप वेळा ऐकतो ना आपण, एवढ्याने काय होते, काय तू अतिच करते भाऊ, मला तर सर्रास सगळे सांगत असतात, पण एवढ्याने काय होते म्हणजे तुम्ही 10 वेळा खाल्लं. किती वेळा पाकिट फोडलं दिवसात. पण हा ट्रान्सफॅटचा काय सीन आहे? ट्रान्सफॅट का वाईट आहे? म्हणजे आता आपण ह्या सगळं बोलताना हे लक्षात येतं की ट्रान्सफॅट अवॉइड करायचं आहे. या सगळ्या तळलेल्या गोष्टींमध्ये पाम किंवा वनस्पती तेलात तळलेल्या गोष्टी अवॉइड करायच्यात, कारण त्यात ट्रान्सफॅट आहे. पण ट्रान्सफॅटमध्ये असं काय आहे की जे हार्मफुल आहे आपल्याला? ट्रान्सफॅटमध्ये जे आहे ते काय करतं, आपल्या बाथरूमचे जे म्हणजे पाईप आहे, ड्रेनेजचा पाईप, तो जर तुंबतो, त्याच्यात काय असतं, सुएज, घाण, ओके, गाळ. ट्रान्सफॅट जाऊन आपल्या रक्तपेशींमध्ये गाळ गोळा करतं आणि ह्याच्यापासून कुणीही इम्युन नाही आहे. मुळात आपल्या शरीरात आपण जन्माला आल्यापासून ते मरेस्तोवर एक नॅचरली ॲज अ पार्ट ऑफ एजिंग प्रोसेस हे जे आपले रक्तपेशी आहेत त्याच्या ज्या भिंती आहेत त्या जाड व्हायला लागतात. म्हणजे आपण जे काही खातोय त्याच्यातलं गाळच म्हणता येईल, कारण त्याचं जे सर्क्युलेशन ते सातत राहतं. मग त्याच्यात आपण जर हे असे ट्रान्सफॅट्सवालं जर खात राहिलो तर ते खूप वेगाने त्याच्यात ते गाळतो, अजून त्या भिंती अजून जाड व्हायला लागतात आणि मग ते ब्लॉकेजेस होतात. आणि म्हणून अशा वेळी मग तुम्ही सपोज लहानपणापासून तुम्ही एवढं ट्रान्सफॅट जर खात आलेले असाल, मग 20 वर्षाच्या वयात 25 वर्षाच्या वयात हार्ट अटॅक येतात, कारण ड्रेनेज ब्लॉक झालं, खूप गाळ झाला. मग त्याला काढणार कसं? मग त्याच्याने जेव्हा नो ट्रान्सफॅट लिहिलेलं जे तेल येतं कोल्ड प्रेस ऑइल, त्याने काढायला जातात लोक. हार्पिक नाही येते, ते जे लो ट्रान्सफॅटवाला आहे ते फॅटच आहे. ओव्हरऑल तुमचं फॅट इंटेक पण वाढतं, त्यांनी सुद्धा तुमचं
हे अथेरोजेनेसिसचा जो म्हणजे प्रोसेस आहे ते पाप वाढू शकतं. पुसायला तुम्ही कोल्ड प्रेस नाही वापरू शकत बेसिक. पाप धुवायला म्हणजे आधी झणझणीत मिसळ खायची आणि नंतर ताक सोलकढी किंवा ताक प्यायचं, त्यांनी काही नाही होत. झालंय तर डॅमेज झालंच, फक्त मनाला कमी वाटेल. सोलकडे ती बिटाचा रस घालतात रे. हो, त्याला गुलाबी करायला. बापरे. म्हणजे कुठपर्यंत फूड प्रोसेसिंग पोहोचलंय ते बघा. इवन युअर सोलकढी इज नॉट सेफ. इट्स नॉट सोलकढी. पण ना ऑनेस्टली म्हणजे आत्ताच्या डिस्कशन मधनं ना एक ते असं भीती वाटायला लागली की मग जर एवढ्या गोष्टी मग एवढे जर मॅन्युफॅक्चरर ब्रँड्स, कारण त्यांना त्यांच्या गोष्टी जास्त वेळ शेल्फवर ठेवायच्या आहेत, कमी प्राईस पॉईंटला त्यांना विकायच्या आहेत, कारण इंडियन मार्केट पण तसं प्राईस सेन्सिटिव्ह आहे आणि त्यांना त्यातनं प्रॉफिटही कमवायचं, तर या सगळ्या गोष्टी करणार आहेत. आणि जर प्रत्येक ब्रँड आपल्याला दिसतंय की हे आजूबाजूला आपल्या होतंय आणि आपण आत्ता किचनमध्ये गेलो किंवा कुठेही गेलो तर आपल्याला सर्रास आपल्या घरात पॅकेज फूड सापडणार आहे, आपण ते काही अवॉइड करू शकत नाही. तर मग भीती वाटायला लागते की यापासून लांब राहायचं का. तर हाऊ डू वी टेक दॅट, कारण मग जे पॅकेज फूड घेऊ ते निवडताना म्हणजे अर्थात आपण डिस्कस केलं काय काय गोष्टी हे करायच्या, पण हाऊ टू ट्रस्ट अ ब्रँड की हे असेल तर काळजी घे बाबा किंवा हे असेल तर नका घेऊ, असं काही एक चेकलिस्ट मिळू शकते का? आय डोंट थिंक देर इज अ व्हेरी रिलायबल चेकलिस्ट. म्हणजे Okay. अपार्ट फ्रॉम FSSAIचं सर्टिफिकेशन आहे की नाही, किंवा अजून जे हझार्ड्सचं सर्टिफिकेशन असतं त्याचं लेबल आहे की नाही, किंवा न्यूट्रिशनल लेबल कसं वाचायचं हे आपण स्वतःला इक्विप केलं, ह्याच्या पलीकडे आय डोंट नो इफ देर इज मच दॅट वी कॅन डू. असं काही आपण ठेवू शकतो का की बाबा जे ब्रँड स्पष्टपणे लिहित आहेत, म्हणजे काय बाबा जिथे फार लिस्ट नाही आहे किंवा जिथे लिहिलं आहे ते जे क्लीनली लिहिलेलं आहे, म्हणजे असं जिब्रिश नाही लिहिलेलं, किंवा जे इन्ग्रेडियंट आहेत ते मॅक्रो नाव न लिहिता स्पेसिफिक तेलाचं नाव असेल तर ते स्पेसिफिक तेल लिहिलं आहे, साखर आहे तर साखर लिहिलं आहे, तर असं म्हणजे हे काय ॲट द मोस्ट. पण त्याच्या पलीकडे काय? म्हणजे आता एक तर मुळात ना आपण हल्ली अवेअरनेस एवढं वाढल्यामुळे पॅक बंद पदार्थ म्हणजे विष हे लोक समजायला लागले, तर ते चूक आहे. तसं नाही आहे. आपल्याकडे आता आपण तेल, तूप, पीठ सगळं पॅकेटमधनंच येत आहे. तर त्या पॅकमधनं काय येतंय, व्हॉट आर यू बाईंग फ्रॉम दॅट, हे जरा बघा आधी. त्यामुळे हे असं ब्लँकेट स्टेटमेंट आपण करू नाही शकत. दुसरी म्हणजे जसं आपण इन्ग्रेडियंट्स सांगितलं तसं की तुम्हाला त्याच्यात काय आहे हे लिहिलेलं आहे. आणि मुळात एक लक्षात घ्या की एखादा पदार्थ जर आपण म्हणतो ना की लहान मुलं किंवा मोठे व्यक्ती पण कधी कधी असं करतात, जे खूप जास्त आवाज करत असतात ना, ते असे खोकले असतात, दम नसतो की नाही त्यांच्यात, पाण्याला खळखळाट फार. एक्झॅक्टली. मग तसं जेव्हा असतं तसंच या फूड ब्रँडच्या बाबतीत म्हणजे पदार्थांच्या बाबतीत पण असतं. खूप जेव्हा मी आरडाओरडा करते फ्रंट लेबलवर की मी हे छान आहे माझ्यात, हाय प्रोटीन, मी हाय प्रोटीन आहे, किंवा मी एकदमच होल व्हीट आहे, स्वर्ग से उतरा हुआ आहे, होल व्हीट आहे, मी कधी काही वाईट केलंच नाही कोणाचं, असं जेव्हा कुठलं लेबल म्हणतंय तेव्हा युजली त्याला एका खूप मोठ्या शंकेच्या नजरेनं त्या दृष्टिकोनानं बघायला पाहिजे आणि त्याला यू शुड लाईक फ्लिप द पॅक अँड चेक दिस असं. पण मग बघताना जसं आता जर एखादा पदार्थ तू हाय प्रोटीन म्हणाला म्हणून सांगते की आता परवाच आम्ही अमुक एक बऱ्याच प्रोडक्ट्सचं इव्हॅल्युएशन करत होतो. एखादा पदार्थ ज्यांनी हाय प्रोटीन लिहिलं होतं त्याच्यात एका सर्विंगमध्ये 2 ग्रॅमहून पण कमी त्याच्यात प्रोटीन होतं. आता मला एका पोळीतनं पण 4 ग्रॅम प्रोटीन मिळेल जर मी ती चांगली असेल तर. मग मला त्या हाय प्रोटीन सोकॉल स्नॅकची गरज आहे का? नाही. बरोबर, गरज नाही आहे, ठीक आहे. पण तरी आता जर मला पॅकेटच उघडून खायचंय तर मग त्यातल्या त्याच्यात प्रोटीन 5 ग्रॅम तरी असावं हे बघा. मग डोंट गो बाय ते काय म्हणतात ते नका करू. तुम्ही स्वतः जज आहात. थोडी ती हे जे म्हणजे त्याची माहिती काढून घ्या, त्याच्याबद्दल थोडा वाचा, समजून घ्या आणि मग त्याप्रमाणे ठरवा असं. आणि दुसरं म्हणजे की जर आता मी म्हटलं की जसं एखादा जर ब्रँड म्हणते की मी चिवडा आहे किंवा मी चकली आहे, तर चकली तुम्ही चकली रूपानेच खाणार आहात. ती चकली हाय फॅट लो फॅट करू नका पहिली गोष्ट त्याच्यात. आणि जर त्यांनी हाय फॅट लो फॅट केले चकलीला तर म्हणजे दॅट्स प्रॉब्लेमॅटिक. आणि त्याच्यात दुसरे काहीतरी बरेच त्यांनी प्रकार काहीतरी एक काढायला दुसरं घातलेलंच असतं असं. सो दॅट वुड बी अ सेफ वे ऑफ गोईंग अबाउट इट. आणि मुळात खाताना ना म्हणजे आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे प्रोडक्ट कुठलाही देताना, मुलांना एस्पेशली, की कोणी ते हाय फायबर आहे, ऑर्गॅनिक आहे म्हणजे याचा अर्थ हा नाही की मी ते किती पण खाऊ शकते. ते पण शेवटी माझा तो टी शर्ट कुठे, खा पण प्रमाणात, तेच शेवटी त्याला तुम्ही त्या प्रमाणातच थोडक्यात मजा.
थोडक्यातच मजा आहे. म्हणजे तुमचे जे वेफर आहेत हे तुमचं पोळी भाजीचं सबस्टिट्यूट नाहीच आहे, कधीच नाही झालं पाहिजे. मग ते तेवढ्या पुरतंच तसंच खाल्लं तर तुम्हाला याचा म्हणजे प्रॉब्लेम नाही येणार. जसं आता परवा मी एक इंस्टाग्रामवर रील बघत होते, त्याच्यात ते म्हणे की ते गोळ्या असतात बघ, चॉकलेटवाल्या गोळ्या, की ज्याच्यात खूप जास्त कलरफुल रंगीत रंगीत गोळ्या ज्या येतात त्या, तर त्याचं हे आलं होतं की अरे याच्यात हा रंग आहे, ता रंग आहे असं. तर पण तुम्ही ते लेबल जर त्याचं वाचाल तर त्याच्यात पहिलं, दुसरं, तिसरं इन्ग्रेडियंट साखर आहे, मग थोडंसं चॉकलेट आहे, मग 5व्या-6व्या ठिकाणी जर ते कलर येत आहेत, तर तुम्हाला कळलं पाहिजे की हे त्या रंगाने प्रॉब्लेम असा नाही, कितीसा रंग जातोय पोटात. ते साखरेने प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही जो आरडाओरडा करताय त्या रंगाबद्दल नाही केलं पाहिजे. मी मुलांना पूर्ण पाकिट भर त्या गोळ्या देतीये, आरडाओरडा करा पण साखरेसाठी साखरेबद्दल करा. साखरेबद्दल करा. किंवा मुलांना ते 2 गोळ्यांनी पण गोड लॉज ऑफ डिमिनिशिंग मार्जिनल युटिलिटी जरा लावा ना. मी पहिली गोळी खाल्ली, दुसरी गोळी खाल्ली, 4थ्या गोळीपर्यंत मला ते बोर झालेले असते ती गोडचं, तरी पण खात बसतात. आणि मग पोटभर. येस. आपण आता इन जनरल प्रोसेसिंग आणि त्याच्याबद्दल पॅकेजबद्दल काय कसं कॉन्शियसली खाल्लं पाहिजे, थोडंसं माइंडफुल असलं पाहिजे याच्याबद्दल बोलू. पण आता काही बाबतीत असं होतं ना की आपण आउट ऑफ इंडिया जातो किंवा ट्रेकला जातो, काही अशा टेरिटरीजमध्ये जातो जिथे आपल्याला मे बी फूड आवडणारच नाही असं होतं. म्हणजे मी मध्ये नॉर्थ ईस्टला गेलो तर मला भीती होती की बाबा अशा काही ठिकाणी खायला मिळेल का नाही मिळेल. तेव्हा मी ते रेडी टू ईट काही गोष्टी गरम पाणी घालून घेऊन गेलो, त्याचे डिहायड्रेटेड केलं असं. त्या टेक्नॉलॉजीबद्दल पण मला विचारायचं, कारण पॅकेज म्हटलं ते वाईट म्हटलं तर मी ते जरा भीती वाटत होती की ते घ्यावं का नाही त्या गोष्टी. आणि तर एवढं प्रोसेस असल्यानंतर त्यात न्यूट्रिशनल व्हॅल्यू पण किती इंटॅक्ट राहतात का? सो वन एक्झाम्पल इज रिटॉट पॅकेजिंग. रिटॉट पॅकेजिंग खूप वर्षांपासून आपण वापरतोय आणि त्याचं एक्झाम्पल हे की फॉईल सारखं दिसणारं पॅकेट असतं आणि ते तसंच्या तसं तुम्ही आधी म्हणायचं की गरम पाण्याच्या म्हणजे पातेल्यात तुम्ही घाला, 10 मिनटं ठेवा आणि मग इट्स रेडी टू ईट, यू कॅन ओपन इट अँड ईट इट. आता तर ते यू जस्ट ओपन इट, पुट इट इन अ बोल, मायक्रोवेव्ह इट अँड इट्स रेडी टू ईट. रिटॉट पॅकेजिंगचं सायन्स असं असतं की ते आधी मल्टीलेअर प्लास्टिक आणि फॉईल, जे सँडविच केलेलं एक मटेरियल असतं, त्याच्यात तयार केलेला, कम्प्लिटली तयार केलेला पदार्थ, कुठलीही ग्रेव्ही असेल किंवा डाळ असेल, ती घालून गरम पाण्यात ते घालतात आणि देन इट इज कन्सिडर्ड रेडी फॉर कन्झम्पशन. द थिंग इज वॉर झोन्समध्ये वगैरे किंवा रेशनच्या दिवसामध्ये दिस इज ऑल राईट, बिकॉज दी ऑब्जेक्टिव्ह इज कॅलोरिफिक सॅटिस्फॅक्शन, नॉट न्यूट्रिशनल सॅटिस्फॅक्शन. ओके. कारण एवढ्या गरम पाण्यात तुम्ही जेव्हा बॅक्टेरिया मारायला तो पदार्थ घालता, त्या बॅक्टेरियाच्या बरोबर प्रोबायोटिक्स, अमायनो ॲसिड्स वगैरे सगळे नष्ट झालेले असतात. सो देर इज नो न्यूट्रिशनल सॅटिस्फॅक्शन फ्रॉम दॅट पॅकेट. पण कन्व्हिनियन्स फूड म्हणजे तू म्हणालास तसं, वेन यू आर ट्रॅव्हलिंग देन इट्स ऑल राईट टू ईट. या another kind of packaging which is now very common is nitrogen packaging. म्हणजे आपण चिप्सची पाकिटं खातो किंवा बर्फी वगैरे हल्ली शेल्फ स्टेबल बर्फी असते, तर ती पॅक करताना व्हॉट इज द सायन्स बिहाइंड नायट्रोजन पॅकेजिंग इज की एखाद्या पाकिटातलं सगळं ऑक्सिजन काढून व्हॅक्यूम क्रिएट करून मग त्याच्यात नायट्रोजन भरतात. तर लोकांना बऱ्याच वेळा असं वाटतं की अरे नायट्रोजन खातोय का म्हणजे आपण. But that's not true, because once you open the packet, the nitrogen is as available as it is to you in general. म्हणजे आपण असे बसलोय तेव्हा सुद्धा आपल्याला नायट्रोजन एक्सपोजर आहे. सो इट इज अ व्हेरी व्हेरी सेफ वे ऑफ पॅकेजिंग फूड. ओके ओके. आणि जे हे असतात ते पावडर्ड असतात, म्हणजे रिकॉन्स्टिट्यूट करायला. आय डोंट नो अबाउट दोज फ्रँकली, बट I'm guessing there's a considerable amount of nutritional loss. कारण पावभाजीमध्ये one of the main components again is potato starch. Dehydrated potato flakes is the primary component. So that is again ultra processed ingredient आहे ते. पण काही पदार्थ असे असतात, म्हणजे आपण आधीसुद्धा आई आजी वगैरे असे करायचे की प्रवासाला जाताना शिरा ड्राय रोस्ट करून घेऊन जायचा आणि मग ऐन वेळेला त्याच्यात गरम पाणी घातलं की शिरा तयार होतो किंवा उपमा तयार होतो. सो दॅट इज ऑल्सो अ काइंड ऑफ प्रोसेसिंग विच इज सेफ. पण तसे असतात पदार्थ, ते चांगले असतात, काही वाईट नसतात. म्हणजे आता हल्ली आपल्याला बरेच असं शिरा मिळतो, पोहे मिळतात, उपमा मिळतो सगळा. तर न्यूट्रिशनली जर आपण पाहायला गेलं तर काय काय त्याच्यातलं नष्ट होऊ शकत नाही.
ते मी तुला सांगते. ठीक आहे. पहिलं आहे जे कार्बोहायड्रेट्स आहेत ते नष्ट होऊ शकत नाहीत. तुम्ही कितीही त्याला म्हणजे हाय टेम्परेचर करा किंवा काही करा, ते नष्ट नाही होणार आहेत. तर तुम्हाला ते कार्ब्स जे आहेत ते मिळणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे प्रोटीनसुद्धा नष्ट होऊ शकत नाहीत. त्यामुळे तुम्हाला त्याच्यात जे काही थोडंफार, आता ही वेगळी गोष्ट आहे की उपमा आणि पोह्यात काही फारसं प्रोटीन नसतं, पण जर प्रोटीनवाला कुठला पदार्थही असेल तरी त्याला तुम्ही एकदम हाय टेम्परेचरमध्ये, म्हणजे हायएस्ट टेम्परेचर वुड बी की आपण त्याला डीप फ्राय केलं. ठीक आहे. तर एकदम हाय टेम्परेचर जरी तुम्ही त्याला केलं तरी ते प्रोटीन काही त्याच्यातलं नष्ट होत नाही, ते तसंच राहतं. आणि तिसरं म्हणजे फॅट, कारण हे जे मॅक्रो न्यूट्रिएंट्स आहेत दे आर कॉल्ड मॅक्रो फॉर अ रिझन, कारण ते तेवढे जास्त प्रमाणात असतात आणि ते दे आर द प्रायमरी बेसिस, म्हणजे कुठल्याही पदार्थात मॅक्रो न्यूट्रिएंट्स जे आहेत ते नष्ट होत नाहीत. पण त्याच्यात काय बघितलं पाहिजे आपण की युजली जेव्हा आपण एरवी जर मी आता 1 प्लेट पोहे खाणार आहे, ठीक आहे, घरात बनवलेले, वर्सेस जर मी ते पाणी घालून करायचे जे पोहे आहेत किंवा मायक्रोवेव्हमध्ये रिकॉन्स्टिट्यूट करायचे जे पोहे आहेत किंवा साबुदाणा खिचडी आहे, सगळे प्रकार मिळतात. तर त्याला ते तसं ठेवायला किंवा त्याला तशी छान चव यायला टिपिकली त्याच्यात फॅट जे आहे ते जास्त असतं. तर म्हणून मग इट्स अ चॉईस. म्हणजे मी 2 मिनिट नूडल खाण्यापेक्षा मी 2 मिनिट पोहे खाणार आहे का, हा माझा पर्सनल चॉईस आहे. ओके. कारण शेवटी हे कन्व्हिनियन्स फूड आहे. मला इथे पुढे मिळणार नाहीये. तुला नॉर्थ ईस्टला गेला तिथे तुला मिळणार नव्हतं, मला किडे खायला लागायला नको आहेत किंवा अशा भीतीने तू तुझं घेऊन गेलेला होता. सो दॅट इज ओके, राईट. पण हे जर रोजच्या रोज जर व्हायला लागलं तर मग मी घरात पोहे करणार वर्सेस मी हे रिकॉन्स्टिट्यूट खाणार, तर त्याच्यात काय फरक आहे, हे उद्देश काय आहे हे आधी ठरलं पाहिजे. कन्व्हिनियन्स फूड कन्व्हिनियन्स सारखंच. म्हणजे फ्रेश फूड ऍक्सेसिबल असेल तर ते ह्यातलं न्यूट्रिशनल सॅटिस्फॅक्शन आपल्याला अपेक्षित नाहीये बेसिकली. आता भूक लागली आणि काहीतरी हवंय म्हणून करेक्ट हे बरोबर घेऊन गेलोय आपण. दॅट्स ऑल. वाव. खूप आय मीन ते खाणं म्हणलं की आमच्या दोघांचं इतकं ते प्रेम आहे त्याच्यावरती, त्यामुळं जेवढ्या गोष्टी विचारू म्हणजे माझ्याकडे अजून खूप लिस्ट आहे, पण नको प्रत्येक गोष्ट. ऑनेस्टली म्हणजे एक तर ना भीती वाटते कायम पॅकेज फूड खाताना. आणि आपण लास्ट टाइम पण अमितासोबत एपिसोड केला होता त्यावेळेस हे डिस्कस केलं होतं की आपण पॅकेज्ड फूड बद्दल बोललं पाहिजे, ते लेबल कसं वाचायचं. आता इंस्टाग्रामवर सगळे इन्फ्लुएन्सर्स वगैरे पण इतकं ते भीती वाटायला लागली आहे की खायचं का नाही खायचं का, मग हे बघायचं ते बघायचं. तर ॲटलिस्ट आज एक बेसिक रोडमॅप मिळाला या कॉन्व्हर्सेशन नंतर की हे बघा हे नका बघू आणि एवढं घाबरण्याची गरज नाहीये. सर्विंग वरती लक्ष द्या, किती तुम्ही खाताय याच्याकडे लक्ष द्या. म्हणजे रेग्युलर स्नॅक आवडीने खात असेल तर फक्त लिमिट ठेवा. हे येस, स्नॅक जे आहे ना ते स्नॅक सारखं ठेवा. त्याचं जेवण नका करू. हा. आणि सगळी सायन्स टेक्नॉलॉजी वाईट नसते. काही डेव्हलपमेंट्स आपल्या कन्व्हिनियन्ससाठी झालेल्या आहेत. सो वी शुड लर्न टू ट्रस्ट इट. Canning is a process that is common and it is all right. Nitrogen packaging is safe. Frozen peas are safe. हो, हे खरंच आहे. म्हणजे मला ब्लाइंडली सरसकट सगळं वाईट आहे असं नाहीये. आणि ना जसं आता केचपच्या बाबतीत हल्ली खूप आरडाओरडा व्हायला लागलाय की नाही केचपमध्ये साखर काय करते. अरे केचप हे जॅमसारखं प्रिझर्व आहे, त्याची कॅटेगरीज प्रिझर्व्ह आहे. मग आता लोणच्याला तुम्ही भाजीसारखं खाणार आहात का? तसंच केचप पण तुम्ही ते तर्रीसारखं खायचं नसतं. तर्रीसारखी खायची नसते म्हणा. लोणचं तू म्हणालीस तर लोकांना वाटतं घरी केलेलं लोणचं सेफ असतं, कितीही खाल्लं तरी चालेल. पण आफ्टर ऑल दॅट इज ऑल्सो प्रोसेस्ड फूड. त्याच्यात भरपूर मीठ असतं, भरपूर तेल असतं. त्यामुळे लोणच्यासारखं खावं, डाव्या बाजूला वाढावं फक्त. कारण ते त्याला नाही तर ते तेवढे दिवस टिकणारच नाही ना. घरी बनवलेलं असलं तरी. घरचा मोरंबा हा पण जॅमचाच प्रकार आहे. मोरंबा काय साखर आणि ज्वारीचं पीठ घालून फळ आणि ज्वारीचं पीठ घालून करतात का? नाही. मग साखर गुळ हेच घालून केलेलं असतं. मग ते विकत जे आणतो ते पण तसंच बनलेलं असतं. पण ते विकतच्या याच्यात साखर बघून आणि घरात असेल तर मग नाही, म्हणजे प्रेम असतं. तसं नका करू. काय खातोय ना, त्यामुळे पॅकेजिंगच्या ह्याच्यात ना एकच गोष्ट खूप महत्वाची आहे की आपण हा जो पदार्थ आहे हा का खातोय, व्हॉट इज इट डुईंग इन माय डाएट, हे समजून मग तुम्ही त्याची क्वांटिटी किंवा तुम्ही ते काय कुठल्या ह्याच्यात म्हणजे कुठलं घेणार आहात पदार्थ हे ठरवा. आता मला जर 4 महिन्यांना एकदा जर आईस्क्रीम खायचंय तर मी ते प्रोटीन रिच आईस्क्रीम खायची गरज आहे का? मे बी नॉट.
मी तर नुसतंच मजा म्हणून आईस्क्रीम खाऊ शकते. पण जर एखादा पदार्थ जो आहे हा रोज मला जी 5 वाजता भूक लागते तेव्हा मी खाणार आहे, जर रोजचा खायचा पदार्थ आहे तो, तर मग अशा वेळी त्याच्यात काय आहे घातलेलं आणि ते मी किती खाते हे खूप महत्वाचं आहे. ट्रीट करताना फार नका विचार करू, थोडाच. हा, आपण मग ती ट्रीट पण पण ट्रीट should सारखं be- सारखं पण हा. रोजच स्वतःला ट्रीट व्हायला लागली मग प्रॉब्लेम आहे. किती रेग्युलरली ट्रीट करताय स्वतःला कसं treat करता स्वतः? आणि दिवसातनं किती वेळा हे करताय. मला हे आवडले. मी आता एक हे घेणार आहे आणि मी ट्राय करणार आहे, फक्त तेवढंच आवाज. आय जस्ट रिअलाइज Sound effects. ASMR आहे. So ही ASMRच आहे ही ते. ट्रिक वापरूनच Yes. सगळ्या इंस्टाग्राम रील बघ ना, हो. कट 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 Yes. तेच आहे ते, असं. तेच आहे. कारण फूड हा फक्त आपण नुसतं खात नाही, बघतो, त्याचा वास घेतो. इट्स लाईक एक्सपिरियन्स युझिंग ऑल युअर सेन्सेस. आपल्याला हाताला कसं लागतं त्याच्यावरनं पण ठरतं की आपण तो तसा आवडणार आहे की नाही आपल्याला पदार्थ. अरे आपण आता सायकोलॉजी ऑफ फूड मध्ये चाललोय. चिप्स खाताना हाताला ते भरपूर मीठ, हो. चाट मसाला वगैरे जर लागलं हो. तर ते तोंडात घालायच्या आधीच आपण ठरवलेलं असतं की ह्यानी मजा येणार आहे. हो, राईट. थालीपीठ खाताना तसं वाटत नाही. मग घरचं नाही वाटत, बाहेरचं ते मुंबई पुणे हायवेवरचं खाताना असं छान अति तळलेलं म्हणजे ते कारण ते थालीपीठच तळून नसतं. थालीपीठाची पुरी करून टाकतात. तर येस, थँक्यू सो मच तुम्हाला दोघींनाही. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. तुमचे काही डाऊट्स क्लिअर झाले का पॅकेज फूडबद्दलचे? जी भीती होती म्हणजे आमच्या मनात जी होती ती क्लिअर आउट व्हायला काही मदत झाली का, तर तेही कळवा. काही प्रश्न असतील या दोघींसाठी तर तेही तुम्ही कॉमेंट्समध्ये टाकू शकता. त्या दोघी नाही आम्ही त्याची उत्तरं द्यायला भाग पाडू. आणि ते दोघी इंस्टाग्रामवरती आहेत, युट्यूबवरती अमिताचं चॅनल आहे. अमिताच्या चॅनलवरती खूप सुंदर कॉन्टेंट असतो, अजून डिटेलमध्ये मिथ बस्टिंग व्हिडिओज करते ती. तर प्लीज जाऊन त्यांना सबस्क्राईब करा. आणि सईच्या रेसिपीज इंस्टाग्रामवरती म्हणजे त्या ASMR नसूनही सुंदर हो, म्हणजे असा आवाज नाही टाकलेला त्याला तरी त्या सुंदर असतात. तर प्लीज नक्की जाऊन त्याला फॉलो करा. धन्यवाद. लो बसावा.